हरे कृष्णा. आवाज येतोय? स्क्रीन दिसते सगळ्यांना? हो माताजी दिसतीये हो. आणि आवाजही येतोय. हो. चालू करूया का आपण? हो माताजी. बरं. आज कोण वाचेल? क्षितिजा माताजी दिसत नाहीयेत. अनुवाद कोणाकडे आहे? भगवद्गीता समोर. हो, आहे माझ्याकडे माताजी. मग तुम्ही वाचा. हो हो, चालेल. बरं, चालेल. मग आता आपण चालू करूया. प्रथम मी मंगलाचरण म्हणते, मग आपण क्लास. क्षितिजा माताजी आल्या. चालेल. ओके. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आता आपण 12वा अध्याय करतोय. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता, त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण जिकडे आहोत तिकडनं साष्टांग नमस्कार करूया. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद, ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात गीता लिहिली, आपल्याला समजावून सांगितली, त्यांच्याशिवाय हा आपण गीतेचा अध्ययन करू शकलो नसतो आणि हा उपक्रमही घडला नसता. म्हणून श्रील प्रभुपादांना दंडवत प्रणाम करून त्यांचे आशीर्वाद घेऊन आवाज येतोय का ऐकू माझा? हो माताजी. हो, आवाज हो येतोय. माताजी येतोय. जरा इंटरनेट हे झालं, फ्लक्च्युएट होतंय वाटतं, त्याच्यामुळे. बरं. पण स्क्रीन दिसत नाहीये. स्क्रीन दिसत नाहीये का? हो. माताजी मला शेअर करा. मी इंटरनेट माझं बरोबर आहे, मला देऊन टाका, मी शेअर करते. एकच मिनिट व्हॉट्सअप करा मला. थांबा. या. आता दिसते का? एक मिनिट, ती लोड हा होते. दिसते बिलकुल. हो, आता आलं. हा. माताजी एक काम करा, तुमचा जो व्हिडिओ आहे ना चालेल. ऑफ करा, म्हणजे तुम्हाला ह्याचा नाही इश्यू झाली नाही होणार. आता. ओके, ठीक आहे. तर श्रीला प्रभुपादांना दंडवत प्रणाम करून हा अध्याय चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग केलं, त्या दोघांनाही माझा सादर प्रणाम. आता आपण
अध्याय मला वाटतं आपण ते अनन्य भक्तीपर्यंत आलो होतो. 12.8. 8 हो 8 पूर्ण केलं. 12.8. पण त्या अगोदर आता मी तुम्हाला प्रश्न विचारते, त्या प्रश्नांची उत्तरं द्या. तर हा अध्याय चालू झाला प्रश्नानेच. अर्जुनाने प्रश्न केला. त्याचा प्रश्न काय होता? कोण सांगेल? माताजी मी सांगू? हो हो. की विश्वरूपाची पूजा करणं बरोबर का द्विभुज रूपाची पूजा करणं योग्य? म्हणजे अधिक परिपूर्ण असं त्याने विचारलं अर्जुनाने कृष्णाला. बरोबर. मग आता कोणीतरी दुसऱ्याने उत्तर द्या की कृष्णाने उत्तर काय दिलं, की कुठली भक्ती परिपूर्ण आहे. किंवा कुठली आराधना, कुठली पूजा. माताजी अर्च बरोबर. विग्रह. हा, म्हणजे सगुण रूपाची जी आराधना आहे ती सर्वश्रेष्ठ आहे किंवा ती परिपूर्ण आहे. आणि श्रीकृष्णाने काय सांगितलं की जे निर्विशेषाची आराधना करतात त्यांना सुद्धा माझी प्राप्ती होते, पण तो मार्ग दुस्तर आहे, तो खूप अवघड आहे. तर क्लिअरली श्री कृष्णाने सांगितलंय की तुम्ही माझ्या श्याम सुंदर रूपाची, माझ्या सगुण रूपाची आराधना करा. आणि हा जो चॅप्टर आहे भक्ती योग, त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल की श्रीकृष्णाने आपल्याला खूप चॉईस दिलाय, की एक नाही सांगितलंय. तुम्हाला जर भक्ती करायची असेल तर सगळ्यात पहिली किंवा श्रीकृष्णाला कुठली भक्ती आवडते ती म्हणजे अनन्य, अधिक अन्य, म्हणजे नो अदर भक्ती अदर दॅन कृष्ण. म्हणजे देव देवतांकडे जायचं नाही, फक्त कृष्णाचीच आराधना करायची. आता देव देवतांकडे जायचं नाही म्हणजे काय, त्यांना रिस्पेक्ट करायचा नाही का, असा त्याचा अर्थ होत नाही. तुम्ही 5वा स्कंद भागवतम मध्ये भरत महाराजांचं उदाहरण दिलेलं आहे की ते सुद्धा देव देवतांची पूजा करायचे. पण ते का करायचे? कारण त्यांना कृष्ण प्राप्तीसाठी ते करायचे. त्यांचा जो भक्ती मार्ग होता किंवा त्यांच्या मार्गामध्ये कुठलीही विघ्न येऊ नये भक्तीमध्ये. तर तुम्ही कुठल्याही देव देवतेची जरी पूजा केली तुम्ही, तर त्यांच्याकडे मला कृष्ण प्राप्ती व्हावी हीच मागणी ठेवायची आहे, कुठलीही नाही. तर अन्य म्हणजे नो अदर वे, फक्त किंवा नो अदर गॉड. तुम्हाला फक्त कृष्णाचीच भक्ती केली पाहिजे. ही जी भक्ती आहे ही श्री कृष्णाला खूप आवडते. तर आता ऍक्च्युली हा 12.8 जरा श्लोक मी तुम्हाला त्याच्यावरची गोष्ट सांगते. कुमुद माताजी 12.8 श्लोक वाचाल का? येस माताजी. आणते 1 मिनिट. येस. येस माताजी, बोलते मी. हा, मय्येव मनादस्त्वा मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. हरे कृष्णा. अनुवाद. हरे येस कृष्ण. माताजी. मज पुरुषोत्तम भगवंतावर आपले मन स्थिर कर आणि आपली बुद्धी माझ्या ठाई युक्त कर. अशा रीतीने तू निस्संदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. हरे कृष्ण. म्हणजे आता ही जी भक्ती आहे ही कृष्णाला हवी आहे, अनन्य भक्ती. म्हणजे इकडे तुम्ही बघितले जे वृंदावन वासी आहेत, हे जे बालगोप आहे, हे रोज आपल्या घरातून काही ना काहीतरी त्यांचा लंच बॉक्स घेऊन यायचे, काही ना काहीतरी खायला घेऊन यायचे. पण जेव्हा ते एकत्र वनभोजन करायचे तेव्हा डबा उघडल्यावर पहिला घास कृष्णाला द्यायचे. त्यांना कितीही भूक लागली असेल तरी ते
कृष्णाला पहिल्यांदा घास देत असे आणि कृष्ण सुद्धा त्यांनी जे काय आणलेलं आहे तोही त्यांना देत असे. म्हणजे इतकं त्यांचं प्रेम होतं श्रीकृष्णावर. आणि मग हे सगळे घरी जायचे संध्याकाळ झाल्यावर, आणि संध्याकाळी घरी गेल्यावर ते आपल्या आईला किंवा आपल्या वडिलांना कृष्णाबद्दलच सगळं सांगायचे की आज काय काय झालं, मग कृष्णाने काय केलं. म्हणजे पूर्ण कृष्णमय व्हायचे आणि त्यांना खूप वाईट वाटायचं श्रीकृष्णाला सोडताना. आणि ते खूप वाट बघायचे की पहाट कधी होईल. आणि पहाट व्हायच्या अगोदरच ते कृष्णाच्या घराजवळ जायचे. आणि आता कृष्णाच्या घरात तर जाता येत नाही, कारण यशोदा माता त्यांना ओरडेल की कृष्ण किती दमलेला आहे, तो रात्री झोपलेला आहे आणि आता झोप तरी त्याची पूर्ण होऊ दे, तुम्ही कशाला त्याला उठवायला आलात. म्हणून ही सगळे बालगोप काय करायचे, त्याच्या खिडकीच्या जवळ किंवा घराच्या जवळ झाडाच्या पाठीमागे लपून बसायचे आणि वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज काढायचे. आणि कधी कधी ते आवाज पक्ष्यांचे नसायचे, तेच आवाज काढायचे. आणि यशोदा मातेला वाटायचं की हा कुठला नवीन पक्षी आलाय. तर इतकी त्यांना श्रीकृष्णाची आठवण यायची की ते दिवसभर, म्हणजे कृष्ण त्यांच्याबरोबर असताना ते कृष्णाच्या अवतीभोवती असायचेच, पण कृष्ण नसताना सुद्धा संध्याकाळी रात्री ते सतत कृष्णाच्या स्मरणात असायचे. तर ही अनन्य भक्ती श्रीकृष्णाला हवी आहे की सतत आपण त्याचं स्मरण केलं पाहिजे. तर 12.8 जो आहे, तुम्ही इतरांनी आता गोष्टी तयार केलेल्या आहेत का सांगायला? हो माताजी. झाली आहे ना? बरं, मी सांगेन तुम्हाला जरा थोड्या वेळाने. तर आता मी सांगते 12.8 जो श्लोक आहे ना, त्याची एक गोष्ट आहे. तर एक राजा होता साऊथ मध्ये, त्याचं नाव यमुनाचार्य होतं. तर हा जो यमुनाचार्य होता ना, लहान असताना त्याचे मित्र त्याला यमुना म्हणून हाक मारायचे. आणि तो अतिशय शार्प होता, हुशार होता. आणि एक दिवस काय झालं, त्याच्या राज्यामध्ये जो राजा होता त्यांनी एक डिबेट ऑर्गनाइज केलं. आणि त्याला हा जात्याच हुशार मुलगा होता यमुनाचार्य, त्यांनी म्हटलं की मला या डिबेटमध्ये भाग घ्यायचा आहे. म्हणून तो तिकडे गेला आणि डिबेटमध्ये तो जिंकला. आणि तो जिंकल्यानंतर राजाला खूप आनंद झाला आणि खूप इम्प्रेस झाला राजा की एवढा लहान मुलगा, याला किती वाकसिद्धी आहे आणि किती सुंदर बोलतो तो. आणि राजाला इतका आनंद झाला की त्यांनी अर्ध राज्य यमुनाचार्याला दिलं. आता हा जो यमुनाचार्य होता तो लहानपणापासून त्याच्या घरी सात्विक वातावरण होतं. त्याचे आजोबा त्याला रोज भगवद्गीता शिकवायचे, त्याच्याकडून भगवद्गीतेचे श्लोक तोंडपाठ करवून घ्यायचे. तर असा अगदी धार्मिक सात्विक घरी वातावरण होतं. आता हा जो यमुनाचार्य आहे तो आता त्याला अर्ध राज्य मिळालं. आता ते जे राज्य मिळालं त्याच्यावर तो राज्य करू लागला. आणि राज्य करू लागल्यानंतर तो खूप व्यस्त राहिला, कारण राज्यकारभार बघायचा म्हणजे मंत्र्यांना भेटा, मीटिंग्स घ्या, दुसरे राजे त्याला भेटायला येत होते, त्यांच्याकडे बोला. आणि असं झाल्यामुळे ते जे त्याचे आजोबा होते नाथ मुनी, त्यांना खूप वाईट वाटलं की माझा नातू आहे, त्याला आता भगवद्गीता वाचायला वेळ नाहीये, जप करायला वेळ नाहीये, भागवतम उघडायला वेळ नाहीये. आणि त्यांचं वय झालं होतं खूप. आणि तो इतका व्यस्त असे, त्याचा जो राजवाडा होता त्याच्या राजवाड्याच्या बाहेर
खूप अनेक रथ, जसं असं मोठा पार्किंग स्पेस असतो ना आणि खूप गाड्या भरलेल्या असतात, तसं त्याच्या राजवाड्या भोवती अनेक रथ उभे असे. आणि हुशार असल्यामुळे इतर देशातले राजे सुद्धा त्यांचे प्रॉब्लेम्स डिस्कस करायला या यमुनाचार्यांकडे येत असे. मग हे सगळं बघून हा इतका व्यस्त आहे, सकाळ दुपार संध्याकाळ रात्र झाली तरी याचं कामच संपत नसे. तर नाथ मुनींनी त्यांच्या एका शिष्याला बोलवलं, राम मिश्रा म्हणून. आणि त्यांनी राम मिश्राला म्हटलं की माझं एक काम करशील का? तर राम मिश्रा म्हणाले, बरं काय करू मी, तुम्हाला काय हवंय? मग नाथ मुनी म्हणाले की माझा जो नातू आहे ना यमुनाचार्य, त्याची काळजी घे रे, त्याला कसंही करून परत कृष्णाकडे कनेक्ट कर, मला त्याची खूप काळजी वाटते. मग राम मिश्र म्हणाला बरं. आणि मग तो म्हणाला चला आता दुसऱ्या दिवशी तो राजवाड्यात गेला. तिकडे बघितलं तर का एवढे रथ उभे होते, तिकडनं चालत जायलाच त्याला राजवाड्यात पोचायला त्याला 1 तास लागला. हे जे रथ होते तिकडे बाजूला बाजूला जागा बघून बघून हा जात होता. आणि शेवटी एकदाचा तो राजवाड्यात पोचला तर तिकडे द्वारपाल होते. ते म्हणाले, कोण आहेस तू, तुझं काय काम आहे, तू कुठल्या राज्यातून आलास? आणि हा तर एक साधा माणूस होता. मग हे द्वारपाल म्हणाले की तुला काही राजांनी सांगितलंय का भेटायला ये, काय सांगितलंय तुला? तर काही पत्र लिहिलेलं आहे का तुला? तर त्याच्याकडे दाखवायला काहीच नव्हतं. म्हणून द्वारपाल म्हणाले की आम्ही तुला आज सोडू शकणार नाही. आणि मग राम मिश्रा म्हणाला बरं ठीक आहे, पण हा पण हुशार होता. तर राम मिश्रा जंगलामध्ये गेला आणि जंगलामध्ये त्यांनी अगदी कोवळी भाजी जी उगवली होती ती घेतली आणि परत राजवाड्याच्या मागच्या बाजूला जे किचन होतं, स्वयंपाकघर होतं, तिकडे जाऊन त्यांनी ही भाजी दिली आणि त्यांनी सांगितलं की ही अतिशय कोवळी भाजी आहे, तुम्ही राजासाठी करा आणि मी रोज भाजी आणून देईन. तर त्यांनी त्या स्वयंपाक्यानी भाजी केली आणि राजाला खूप आवडली भाजी आणि जेवण एकदम स्वादिष्ट लागलं. मग दुसऱ्या दिवशी परत हा राम मिश्रा आणि दुसरी भाजी घेऊन आला, ती पण एकदम कोवळी छान हिरवीगार. परत राजाला भाजी खूपच आवडली. तर असं 7 दिवस चाललं. तर राम मिश्रा रोज कुठली तरी छान कोवळी भाजी आणायचा, तो स्वयंपाकी करायचा आणि राजाला भयंकर आवडायची. आणि 7 दिवसानंतर 2 दिवस राम मिश्रा गेला नाही त्या स्वयंपाकाला भाजी द्यायला. आणि मग ते 2 दिवस राजा म्हणाल की आज भाजीला चव का नाही लागत आहे आणि कुठून आणताय तुम्ही भाजी? मग तो स्वयंपाकी म्हणाला की असा असा एक गृहस्थ राम मिश्रा म्हणून रोज तुमच्यासाठी खूप कोवळी भाजी जंगलातून आणून देतोय. मग राजा म्हणाला बरं मग त्याला सांग की आता रोज राजवाड्यात तू भाजी पुरव, त्याचे काय पैसे असतील ते दे आणि त्याला कधीही अडवू नका. तो कधीही राजवाड्यात आला ना तर त्याला तुम्ही अडवू नका. मग त्या स्वयंपाक्यांनी इतरांना सगळ्यांना सांगितलं जे द्वारपाल होते की असा असा राम मिश्रा म्हणून जर आला भाजी घेऊन तर त्याला अडवू नका. मग ते हो म्हणाले. मग तो स्वयंपाकी स्वतः त्यांनी राम मिश्राला सांगितलं की आता हे कॉन्ट्रॅक्ट आहे, तू रोज भाजी घेऊन यायची आहेस आणि तुला इकडे तू कधीही घेऊन येऊ शकतोस, तुला कोणी अडवणार नाही. मग राम मिश्रा म्हणतो बरं की माझी एक अट आहे, भाजी आणण्या अगोदर मला राजाला भेटायचंय.
मग तो स्वयंपाकी म्हणतो बरं मी तुझी मीटिंग अरेंज करतो. आणि मग राम मिश्रा एकदाचा यमुनाचार्यांना भेटतो. आणि आता यमुनाचार्य त्याला विचारतात तू कोण आहेस, कुठे राहतोस. मग राम मिश्रा आपलं आपलं नाव सांगतो आणि म्हणतो की मी इकडे जवळच राहतो आणि मी तुम्हाला एक सत्य गोष्ट सांगायला आलेलो आहे. मग राजा म्हणाला सत्य गोष्ट काय बोलायचंय तुला. मग राम मिश्रा सांगतो की तुमचे जे आजोबा आहेत नाथ मुनी, तर त्यांनी तुमच्यासाठी एक खजाना ठेवलेला आहे आणि आता त्यांचं वय झाल्यामुळे ते तुम्हाला दाखवू शकत नाही की तो काय खजाना आहे. तर मला तो खजाना द्यायचा आहे तुम्हाला. तर तुम्हाला कधी वेळ आहे. तर यमुनाचार्य म्हणतो खजाना. मग एक काम कर, माझे मंत्री जे आहेत ते तुझ्या बरोबर येतील, तू त्यांना खजाना दे. तर राम मिश्रा म्हणाला की नाही, हा जो खजाना आहे जर तुम्ही इन पर्सन आलात माझ्या बरोबर तरच तो खजाना तुम्हाला मिळेल. मला नाथ मुनींनी सांगितलंय की तो इतर कोणीही बघितला सुद्धा नाही पाहिजे. तर आपल्याला जर जायचं असेल आपल्या दोघांनाच जावं पडेल. रथ वगैरे काही नको, कारण रथ हाकणारा सारथी असतो किंवा असं नाही, आपण दोघांनी गेलं पाहिजे, फक्त आपण दोघं. आणि आपल्याला चालत जावं लागेल, ही माझी अट आहे. मग यमुनाचार्य म्हणाले की बरं ठीक आहे. आणि दोघेही पुढे चालायला लागले. आणि चालता चालता हा जो हे जे राम मिश्रा आहेत हे भगवद्गीतेचे श्लोक म्हणू लागले. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामका पांडवाश्चैव किम अकुर्वत संजय. मग श्लोक म्हणायला लागल्यावर आणि खूप सुंदर मधुर आवाज होता राम मिश्रांचा आणि इतके सुंदर श्लोक म्हणायला लागले की ते अगदी ते मंत्रमुग्ध झाले आणि त्यांना ते फॉलो करायला लागले राम मिश्राला. आणि मग आता आपण सुद्धा बघा कसं जेव्हा कुमुद माताजी श्लोक म्हणतात तेव्हा कसं वाटतं तुम्हाला सर्वांना, ऐकावेशे वाटतात ना. खूप छान खूप छान छान बोलतात. वाटतात. तर हो. त्याचप्रमाणे हा सुद्धा त्यांच्या पाठीमागे जायला लागला. एक अध्याय झाला, दुसरा अध्याय झाला, तिसरा, चौथा, पाचवा आणि किती तास ते चालतच होते. मग ते एका झाडाखाली आले आणि झाडाखाली राम मिश्रांनी हा श्लोक म्हटला. मय्येव मन आधस्त्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. आणि हा श्लोक म्हटल्यानंतर यमुनाचार्य एकदम खाली बसले आणि खूप जोरात रडायला लागले. मग एक अर्धा पाऊण तास रडल्यानंतर राम मिश्रा म्हणाले बरं आता तू मला सांग की तू का इतका तुम्हाला काय झालं, तुम्ही का रडलात. मग यमुनाचार्यांनी सांगितलं की हा माझा भगवद्गीतेतला आवडता श्लोक आहे आणि लहानपणी मी रोज भगवद्गीता वाचायचो. माझे आजोबा मला प्रत्येक श्लोकाचा अर्थ समजावून सांगायचे आणि मी सगळे श्लोक तोंडपाठ करत होतो. पण जेव्हा मी राजा झालो तेव्हा मात्र या सगळ्या माझ्या डे टू डे अफेअर्स मध्ये मी कृष्णालाच विसरलो. आणि हा जो भगवद्गीतेचा श्लोक आहे 12.8 त्यांनी मला कृष्णाची खूप जोरात आठवण करून दिलेली आहे या श्लोकानी.
आता मात्र मला काहीही करायचं नाहीये. मी वानप्रस्थ होईन. मला आता खजाना वगैरे काही नकोय. तो जो काय माझ्या आजोबांनी खजाना दिलेला आहे तो आता तुम्ही ठेवा. राम मिश्रा म्हणाले, नाही, तुझे आजोबा माझे गुरु आहेत आणि मी त्यांना तसं वचन दिलंय की मी तुला खजाना देईनच, तर तुम्हाला माझ्या बरोबर आलं पाहिजे. खजान्यापर्यंत तुम्ही या, मग पुढे काही करायचं ते करा, कारण मग मी नाथ मुनींना शब्द दिलेला आहे त्याप्रमाणे तो मला पाळायचा. मग हे यमुनाचार्य म्हणाले बरं, आणि ते दोघही परत निघाले. चालत चालत निघत होते, हे श्लोक म्हणत होते आणि हळूहळू त्यांच्यामध्ये परिवर्तन घडत होतं. मग राम मिश्रा म्हणाले की हा जो खजाना आहे ना तो खूप मौल्यवान आहे आणि तिकडे पोचण्यासाठी आपल्याला 7 दरवाजे पार करावे लागणार आणि त्याच्यानंतर या खजान्याचं रक्षण करायला एक तिकडे विषारी नाग बसलेला आहे. आणि असे म्हणत म्हणत ते चालले होते. आता राजामध्ये पूर्ण परिवर्तन आलं होतं आणि मग शेवटी ते श्रीरंगमला पोचले आणि श्रीरंगमला पोचल्यावर त्या मंदिरामध्ये 7 द्वार आहेत आणि मग आतमध्ये श्री रंगनाथाची अगदी भव्य मूर्ती अनंत शेषावर पहुडलेला विष्णू आहे. आणि जेव्हा यमुनाचार्यांनी रंगनाथांचं दर्शन झालं तेव्हा त्याच्यामध्ये अष्टसात्विक भाव किंवा अष्टसात्विक विकार हे उत्पन्न झाले. कुमुद माताजी, तो श्लोक माहितीये का? शांताकारम आहेत कुमुद माताजी? येस माताजी आहे. म्हणा, शांताकारम भुजगशयनम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधार गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुपदभयहरं सर्वलोकैकनाथं. तर असे सगळे तिकडे चॅन्ट्स चालले होते, विष्णू सहस्त्रनाम चालू होतं आणि त्याच्यामध्ये त्यांना यमुनाचार्यांना रंगनाथांचा अनंत शेषावर पहुडलेला विष्णूंचं दर्शन झालं आणि दर्शन झाल्याबरोबर सगळे अष्टसात्विक विकार त्यांच्या शरीरात झाले. त्यांच्या अंगावरचे केस उभे राहिले, त्यांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं, त्यांचा आवाजच फुटेना आणि शेवटी त्यांना जोरात चक्कर आली आणि ते खाली पडले. आणि मग थोड्या वेळाने जेव्हा ते शुद्धीवर आले तेव्हा त्यांनी नाथ मुनींना सांगितलं की आता मला खरंच काही खजाना नकोय, आता मी या मंदिरातच राहतो. आणि मग नाथ मुनींना खूप आनंद झाला. त्यांनी जो दिलेला शब्द राम मिश्रांनी जो शब्द त्यांना दिला होता आता तो त्यांनी पाळला होता. यमुनाचार्यांचं त्यांनी कनेक्शन विष्णू बरोबर लावलं होतं आणि आता ते आनंदित होते. राम मिश्रांनाही बरं वाटलं की आता मी ते हे जे विस्मरणात राहिले श्रीकृष्णाच्या किंवा विष्णूच्या विस्मरणात राहिले, आता ते स्मरण पुन्हा स्थापित झालं. तर हा जो श्लोक आहे ना 12.8 त्याच्या पाठची ही नंतर घडलेली कथा आहे की कसे हे यमुनाचार्य आहेत त्यांचं परत कृष्णा कॉन्शियसनेस रिवाइव्ह झालं. किंवा इकडे श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे ना, नेहाभिक्रमनाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते. तुम्ही स्वल्पम अपि अस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. कितीही अल्पकाळ जरी तुम्ही माझं स्मरण केलं असेल
तरी ते वाया जात नाही. मी तुम्हाला मोठ्या धोक्यापासून वाचवेन. हे श्रीकृष्णाने सांगितलेलं जे भगवद्गीतेतलं वाक्य तेच आपल्याला दिसतं. हा राजा झाल्यावर तो कृष्णाच्या विस्मरणात राहिला, पण कृष्णाने परत आपलं स्मरण करवून दिलं. तर हा जो श्लोक आहे त्याच्या पाठची ही कथा आहे. आणि आपण आता अनन्य भक्तीवर आहोत. तर मी तुम्हाला सांगितलं अनन्य भक्ती म्हणजे तुम्ही वृंदावनवासी जे आहेत त्यांचा जर तुम्ही त्यांची कथा जर तुम्ही वाचली तर ती अनन्य भक्ती मध्ये मोडते. आता आपण काय सांगतो श्रीकृष्णाला, नाही मला तुझं स्मरण करणं शक्य नाही, मी एकसारखं स्मरण करू शकत नाही. मग आता आपण बघूया इकडे 12.9 मध्ये श्रीकृष्ण आपल्याला एक चॉईस देत आहे. तो चॉईस कुठला आहे आता तो ऐकूया. कुमुद माताजी 12.9. हरे कृष्णा. अथ चित्तं समादातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततः मामिच्छाप्तुं धनंजय. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे धनंजय, जर तू आपले मन निश्चलत्वाने माझ्या ठाई स्थिर करण्यात असमर्थ असशील तर भक्तियोगाच्या नियामक तत्वांचे पालन कर. अशा रीतीने तू मला प्राप्त करण्याची इच्छा स्वतःच्या ठाई उत्पन्न कर. हरे कृष्ण. म्हणजे आता श्रीकृष्ण काय सांगतायत आपल्याला, अनन्य भक्ती करा. आपण म्हणतो नाही शक्य आहे, 24 आवर्स स्मरण शक्य नाहीये. मग कृष्ण आपल्याला म्हणतो साधना भक्ती करा. साधना भक्तीचं दुसरं नाव अभ्यास योग आहे. जेव्हा आपण साधना भक्ती करतो तेव्हा आपण काय करतो, कृष्ण काय सांगतोय, चिंता मत करो, चिंतन करो. मग ते चिंतन आपल्या इंद्रियांचं नॅचरली होत नाहीये. जेव्हा चिंतन नॅचरली होत नाहीये तेव्हा आपण काही रूल्स रेग्युलेशन जर फॉलो केले तर आपोआप आपलं चिंतन होईल. मग ते जे रूल्स रेग्युलेशन आहेत, नियम आहेत, ते श्रीला प्रभुपादांनी 4 भक्तीचे नियम आहेत. ते कोणते आहेत मला सांगा, कोण सांगेल? भक्तीचे 4 नियम. कोणाला नाही लक्षात आहे? सांगू माताजी? हा सांगा. मांसाहार करायचा नाही, जुगार खेळायचा नाही, नशा करायची नाही आणि अनैतिक संबंध ठेवायचे नाही. बरोबर. हे 4 नियमांचं पालन करायचं. मग 4 नियमांचं तर पालन करायचंच आहे, पण त्याबरोबर आपल्याला काय करायचंय की शिला प्रभुपादांनी सांगितलंय की 16 माळांचा हरे कृष्ण महामंत्राचा जप करा. तुम्ही लवकर उठा, मंदिरात जा, रोज तुम्ही प्रसादमच ग्रहण करा. समजा जर असं असेल की काही जणांच्या घरी नॉनव्हेज असेल रोज, पण तरी सुद्धा तुम्ही श्रीकृष्णाला एखादं फळ अर्पण करू शकता, ज्यूस अर्पण करू शकता, दूध अर्पण करू शकता. काहीतरी प्रसाद हा तुमच्या सिस्टम मध्ये गेलाच पाहिजे, शरीरात गेलाच पाहिजे. त्यांनी खूप बदल घडतो, खूप परिवर्तन घडतं मनामध्ये. तुम्ही जे गेल्या जन्मात केलेले पाप कर्म आहेत ते सुद्धा नष्ट होतात. तर अशा तऱ्हेने प्रसाद खाल्लाच पाहिजे. आणि एकसारखं भगवद्गीता, श्रीमद भागवतम याचं श्रवण करायचं किंवा रोज मनात ठेवायचं की मी भगवद्गीतेचे 5 श्लोक किंवा भागवतम मधले 5 श्लोक वाचेन आणि त्यासाठी वेळ काढून ठेवायचा. आणि भगवत प्रेमाच्या अवस्थेप्रत उन्नत होईपर्यंत हे रूल्स रेग्युलेशन्स आपण पाळले पाहिजेत. जर आपण पाळले नाही तर आपण अनन्य भक्तीच्या पायरीवर चढू शकणार नाही.
बघा, अनन्य भक्ती ही टॉपमोस्ट भक्ती आहे. आणि इतर जे चॉईसेस दिलेले आहेत आपल्याला, तर ही साधना भक्ती झाली. ती एक पायरी आहे, किंवा त्याच्यावर राहून जेव्हा आपण ते रूल्स रेग्युलेशन्स पाळतो, तेव्हा मग आपलं प्रमोशन होतं अनन्य भक्तीच्या पायरीवर. आता हा जो श्लोक आहे, या श्लोकामध्ये कृष्णाने अर्जुनाला धनंजय या नावाने संबोधलेलं आहे. तर असं का संबोधलेलं आहे? जेव्हा युधिष्ठिर महाराजांना कुठलंही त्यांनी ठरवलं की मला अमकं अमकं यज्ञ करायचंय. आज सुद्धा जर तुम्हाला यज्ञ करायचं असेल तर किती सामग्री लागते, केवढा पैसा लागतो, साधी जरी सत्यनारायणची पूजा करायची असेल तरी सुद्धा. आणि हे युधिष्ठिर महाराज यज्ञ करायचे. राजसूय, अश्वमेध हे खूप मोठ्या प्रमाणावर असायचे. म्हणून ते नेहमी अर्जुनाला सांगायचे की यज्ञासाठी संपत्ती आणायचं काम हे तुझं आहे. मग अर्जुन जायचा, संपत्ती गोळा करायचा. कधी जवळपासची छोटी राज्य आहेत त्यांच्याबरोबर युद्ध करून तो जिंकायचा. त्यांना मग अशा तऱ्हेने तो संपत्ती आणून लढाई करून संपत्ती आणून युधिष्ठिर महाराजांना देत असे. म्हणून त्यांचं नाव धनंजय पडलं. आता इकडे श्रीकृष्ण अर्जुनाला धनंजय म्हणून काय सांगत आहे की ज्याप्रमाणे तू युधिष्ठिर महाराजांसाठी लढून संपत्ती आणलीस, त्याचप्रमाणे अर्जुना तू तुझ्या मनाबरोबर लढाई कर. आणि जी खरी संपत्ती आहे, खरी संपत्ती म्हणजे काय? आनंद, परमानंद, जो शाश्वत आनंद आहे आणि जे शाश्वत जीवन आहे, ही जी संपत्ती आहे म्हणजे सच्चित आणि आनंद, ही जी संपत्ती आहे ही तुझ्या मनाबरोबर लढाई कर आणि आता ही संपत्ती तू आण. तर अशा तऱ्हेने इकडे अर्जुनाला धनंजय म्हटले. आणि संपत्ती कशी आणायची ही पद्धती इकडे सांगितलेली आहे की तू साधना भक्ती कर किंवा अभ्यास योग कर. अशाद्वारे तुला माझ्याबद्दल प्रेम उत्पन्न होईल आणि मग तू अनन्य भक्तीच्या स्तरावर जाशील. आता इकडे वाचायचं आहे पेज 445. भक्ती हो मॅम. योगाद्वारे इंद्रियांचे शुद्धीकरण होते. सेकंड पॅरेग्राफ. हा, हरे कृष्ण. भक्ती योगाद्वारे इंद्रियांचे शुद्धीकरण होते. सद्यस्थितीत जीव बद्ध जीवनामध्ये इंद्रिय तृप्ती करण्यामध्ये संलग्न झाल्यामुळे त्याची इंद्रिये सदैव अशुद्धच असतात. तथापि भक्ती योगाच्या अभ्यासाने इंद्रियांचे शुद्धीकरण होऊ शकते आणि अशा शुद्ध अवस्थेमध्ये इंद्रियांचा भगवंतांशी प्रत्यक्ष संबंध स्थापित होतो. या संसारिक जीवनामध्ये एखादा मनुष्य कोणातरी धन्याची चाकरी करत असेल, पण तो खरोखर प्रेमाने धन्याची सेवा करत नाही. तो केवळ धनप्राप्ती करण्यासाठी चाकरी करीत असतो आणि त्याच्या धन्यालाही प्रेमाशी काहीच कर्तव्य नसते. तो सेवकाकडून काम करून घेतो आणि त्याला विनिमयात धन देतो. तेव्हा त्या दोघांमध्ये प्रेमाचा प्रश्नच उद्भवत नाही. परंतु आध्यात्मिक जीवनाकरता मनुष्याने शुद्ध प्रेम अवस्थेत उन्नत झाले पाहिजे. अशा प्रेमाची अवस्था याच इंद्रियाद्वारे भक्तियोगाचे आचरण केल्याने प्राप्त होऊ शकते. वर्तमान स्थितीत हे भगवत प्रेम प्रत्येकाच्या हृदयात सुप्त अवस्थेत असते. हृदयामध्ये हे भगवत प्रेम निरनिराळ्या प्रकारे व्यक्त होत असते, परंतु ते भौतिक संगामुळे प्रदूषित झालेले असते. मनुष्याने हृदयाचे भौतिक संगापासून शुद्धीकरण करून सुप्त स्वाभाविक कृष्ण प्रेम पुनर्जागृत केले पाहिजे. हीच भक्ती योगाची संपूर्ण पद्धती आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आपल्याला ही जेव्हा साधना भक्ती आपण करतो तेव्हा आपल्यामध्ये काय परिवर्तन होतं की आपण कृष्णाला शरण जाऊ शकतो, त्याच्याबद्दल प्रेम उत्पन्न होतं. आता
बघा, शरण जायचं म्हणजे काय, की आपलं मन जे आहे हे मन सहजासहजी काही काही गोष्टी एक्सेप्ट करत नाही. त्यांना मनाला बघावं लागतं की हो, खरंच हा ऑब्जेक्ट आहे का, तरच मी एक्सेप्ट करेन. आता मनाच्या वर ही बुद्धी असते. तर जेव्हा आपण शरण जातो तेव्हा कधीच मनाने जात नाही, बुद्धीने शरण आपण जातो. आता बघा, जेव्हा आपल्याला आपण या भौतिक जगामध्ये काही काही गोष्टी आपल्या बुद्धीच्या पलीकडे असतात. आता उदाहरणार्थ समजा जर आपण आजारी पडलो तर आपल्याला समजत नाही की काय झालं, मला एकसारखा ताप का येतोय, कारण आपली बुद्धी ची तेवढी कपॅसिटी नसते की काय झालंय आपल्याला, कारण आपण वैद्यकीय ज्ञान घेतलेलं नाहीये. मग आपण काय करतो, आपण डॉक्टरकडे जातो. डॉक्टर आपल्याला तपासतात, औषध लिहून देतात आणि मग आपण त्या डॉक्टरची सुपिरियरिटी आपली बुद्धी ऍक्सेप्ट करते. आपली बुद्धी म्हणते की माझ्याकडे ही बुद्धी नाहीये, आणि मग बुद्धी जी आहे ती मनाला सांगते की आता तुला रोज हे औषध घेतलं पाहिजे, जरी हे कडू असेल तरी घेतलं पाहिजे, तुला रोज एक्सरसाइजला गेलं पाहिजे, जे पथ्य लिहिलेलं आहे, सांगितलेलं आहे ते पथ्य फॉलो केलं पाहिजे. तर जेव्हा आपण बुद्धीने शरण जातो तेव्हा जे मन आहे ते कंट्रोलमध्ये येतं. तर त्याचप्रमाणे इकडे आता आपला जो इंटेलेक्ट आहे, आपली जी बुद्धी आहे ती इम्परफेक्ट आहे, त्याच्यामध्ये अनेक डिफेक्ट्स आहेत. पहिला डिफेक्ट म्हणजे आपण काय म्हणतो, मी हे शरीर आहे. आपल्याला काय वाटतं की हे जे आपण शरीर आहोत, आपण कधीच मरणार नाही, आपण आपल्या स्वतःच्या मरणाची तयारी करत नाही. आणि आपल्याला माहिती आहे की इंद्रियांचे जे विषय आहेत, ऑब्जेक्ट्स ऑफ सेन्सेस, हे शेवटी आपल्याला दुःख देणार आहे, तरी देखील आपण त्यांच्या पाठीमागे पळत असतो. म्हणजे ही जी आपली बुद्धी आहे, ही आपली बुद्धी खूप डिफेक्टिव्ह आहे किंवा इम्परफेक्ट आहे. आणि जेव्हा आपण श्रीकृष्णाला शरण जातो, म्हणजे त्या ज्या क्षणी आपण शरण जातो त्या क्षणी आपल्याला आपल्या गुरुनी जे काही नियम सांगितले त्या नियमांचं आपण पालन करू शकतो. म्हणजे जेव्हा तुम्हाला डॉक्टरकडे जाता आणि डॉक्टर तुम्हाला सांगतात हे औषध घ्या, हे पथ्य पाळा, असा एक्सरसाइज करा, आपण ते सगळं करतो, कारण बुद्धीने आपण त्या डॉक्टरला शरण गेलेलो आहे. तर त्याचप्रमाणे इकडे सुद्धा कृष्णाला बुद्धीने शरण आपण गेलं पाहिजे. म्हणून हे सगळं एवढं ज्ञान शिल प्रभुपादांनी आपल्याला दिलंय. म्हणजे बुद्धीने तुम्ही विचार करा, तुमच्या मनाला इन्व्हॉल्व करू नका. इकडे बुद्धी ही मनाला कंट्रोल करते. आणि मग शरण जेव्हा तुम्ही जाता हे नियमांचं पालन करून, तेव्हा मग तुम्हाला पुढची जी पायरी आहे अनन्य भक्ती, त्या पायरीवर आपण पोचू शकतो. आता 12.10 आपण म्हणतो अनन्य भक्ती इम्पॉसिबल, साधना भक्ती तेही शक्य नाही. मग कृष्ण म्हणतो ठीक आहे, मग माझ्यासाठी काहीतरी काम करा. मग आपण आता निष्काम कर्मयोग बघतोय. आता इकडे बघा, ज्यांना कृष्ण आवडत नाही किंवा त्यांची आसक्ती भौतिकाकडे, कृष्णाकडे नाहीये, पण तरी कुठेतरी वाचून त्यांना समजलेलं आहे की जर मी भक्ती केली तर या जन्म मरणाच्या चक्रातून मी सुटेन.
तर मग असा जो माणूस आहे की ज्याला कृष्णाबद्दल प्रेम वाटत नाहीये, मग त्यांनी काय केलं पाहिजे? त्यांनी नियम आहेत ते सगळ्या नियमांचं पालन केलं पाहिजे, पण गुरुच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी केलं पाहिजे. आणि हे जे गुरु मार्गदर्शन करतात त्या मार्गदर्शनात काय सांगतात की तुझ्या इंद्रियांनी तू कृष्णाची सेवा कर, आणि कोणीही कृष्णाची सेवा करू शकतं. आणि याच्यामध्ये श्रीकृष्ण सांगतात की मला शरण जो येतो त्यांचं सगळं पाप आहे ते मी नष्ट करतो. आणि तुम्हाला माहिती आहे 10व्या अध्यायात त्यांनी सांगितलंय की त्याच्या हृदयामध्ये मी ज्ञान प्रज्वलित करतो, त्यांना समज देतो, आणि ही समज दिल्याने त्यांना माझी प्राप्ती होऊ शकते. तर अशा तऱ्हेने आपण म्हणतो नाही मला शक्य नाहीये, केवढे नियम आहेत, साधना भक्ती मी बिलकुल नाही करणार, मला रोज हॉटेलमध्ये खायचं आहे, मला एकसारखा जप करा, 16 माळा करा, भगवद्गीतेचा क्लास ऐका, हे माझ्यात काही बसत नाहीये. मग कृष्ण म्हणतो बरं तुम्ही माझ्यासाठी कर्म करा, निष्काम कर्म करा. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. अभ्यासेऽप्यसमर्थोऽसि मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिम् अवाप्स्यसि. हरे कृष्णा. हरे कृष्ण. तू भक्ती योगाच्या विधिविधानांचे पालन करण्यास असमर्थ असशील तर केवळ माझ्याकरिता कर्म कर, कारण माझ्याकरिता कर्म केल्याने तुला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. हरे कृष्ण. मग इकडे श्रीकृष्ण काय सांगत आहे की तू माझ्यासाठी कर्म कर. आता इकडे आपल्याला कर्म कसं करायचंय? भक्तीने करायचंय की हे मला श्रीकृष्णासाठी अर्पण करायचंय. तर कर्म करताना सुद्धा श्रीकृष्णाचं स्मरण करायचंय. आता आपण म्हणतोय ना की मला एका जागी बसून जप वगैरे करता नाही येणार, तर मग कृष्ण म्हणतो ठीक आहे, तुला जे काय आवडतं ते कर्म कर, ते मला अर्पण कर, आणि ते मात्र माझ्यासाठी प्रेमाने कर, माझं स्मरण करत करत ते कर्म कर. तर इकडे काय सांगितलेलं आहे आपल्याला की तुमचा जो इंटरनल कॉन्शियसनेस आहे किंवा तुमची मनोवृत्ती जी आहे ती मनोवृत्ती तुम्ही बदलली पाहिजे. मग एखादी गृहिणी असेल, ती काम करताना तिने काय विचार केला पाहिजे की घरातले माझा जो परिवार आहे किंवा जे फॅमिली मेंबर्स आहेत हे सर्व कृष्णाचे आहेत, ही सर्व कृष्णाची मुलं आहेत आणि मी त्यांची सेवा करते. तर जेव्हा ती असं म्हणते तेव्हा ती जे काय काम करते ते कृष्णार्पण होतं. किंवा आता एखादा नवरा असतो, तो ऑफिसमध्ये जातो, नोकरी करतो, पैसे कमवतो, तर जेव्हा त्याला पगार मिळतो तेव्हा त्यांनी काय विचार केला पाहिजे की मी माझ्या परिवाराचं पालन पोषण इतक्यासाठी करतोय की यातून त्यांना कृष्ण भक्तीसाठी ते प्रेरित व्हावे किंवा भक्ती करण्यासाठी त्यांना शक्ती मिळावी. एखादा लहान मूल असेल, त्यांनी काय म्हटलं पाहिजे की मी अभ्यास चांगला करेन, म्हणजे मोठा झाल्यानंतर मी जे काही शिकीन हे कृष्णाच्या सेवेमध्ये ते मी वापरू शकेन. तर अशा तऱ्हेने आपण स्वार्थासाठी माझ्यासाठी हे मी करणार आहे हा विचार न करता जे काही कर्म करतोय आपण ते कृष्णार्पण केलं पाहिजे. मी कृष्णासाठी कर्म करते असं म्हटलं पाहिजे. पण आपण म्हणतोय चला हे पण निष्काम कर्म काही करणं शक्य नाही, मग आपण अनन्य भक्तीवर फुली मारली आहे.
साधना भक्ती नाही म्हटलंय, निष्काम कर्मयोग पण नाही म्हटलंय. मग आता श्रीकृष्ण सांगणार आहे की तुम्ही सकाम कर्म करा. सकाम कर्म म्हणजे इकडे सकाम कर्माचा अर्थ म्हणजे की तुम्ही समाज सेवा करा. आता तो 12.11 आहे. आता समजा जर कोणाकडे पैसे असतील, धन असेल, तर ते काय करू शकतात? मंदिराचं बांधकाम चालू असेल तर त्याला ते डोनेशन देऊ शकतात. एखादा फळवाला असेल, थोडी फळं रोज तो कृष्णासाठी मंदिरात अर्पण करू शकतो. एखादा ज्वेलर असेल, तो काय करू शकतो? कृष्णाची जी बन्सी असते किंवा त्याच्या गळ्यामध्ये दागिने असतात, तो एखाद्या दागिन्याचा सेट किंवा त्याची जी मुरली असते त्याच्यावर रत्नजडीत हिरे म्हणा किंवा माणिक, पाचू अशाने तो ती मुरली सजवू शकतो. किंवा एखादा मार्बल कॉन्ट्रॅक्टर असेल, तो फ्लोरिंगसाठी मार्बल सप्लाय करू शकतो. तर काही ना काहीतरी आपण करूच शकतो. असं कधीच शक्य नाहीये की मी कृष्णासाठी काही करू शकत नाही, हे मात्र शक्य नाहीये. पण आपण म्हणतोय चला मी हे सुद्धा करू शकणार नाहीये. पण बघा आता इकडे अकोमोडेटिंग कोण आहे? कृष्ण अकोमोडेटिंग आहोत की आपण अकोमोडेटिंग आहोत? कृष्ण आपल्याला सांगतोय बरं हे पण तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही असं करा. पण आपल्याला उलट असं वाटतं की मी किती करते श्रीकृष्णासाठी, मी किती करते असं आपल्याला वाटतं. पण खरं म्हणजे उलट असतं. श्रीकृष्ण आपल्यासाठी आपल्याला सांगतात ठीक आहे तुम्हाला हे नाही आलं हे करा. ते किती अकोमोडेटिंग आहेत बघा. 12.11 हरे कृष्णा. अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुमद्योगम् आश्रितः सर्वकर्म फलत्यागं ततः कुरु यतात्मवान्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. तथापि तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यात असमर्थ असशील तर सर्व कर्मफळांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. हरे कृष्ण. तर आता सकाम कर्मयोग याला म्हणतात. पण इकडे सकाम कर्मयोगाचा अर्थ समाजसेवा आहे. आता प्रत्येक जण कृष्णासाठी कर्म करू शकत नाही. काही जण अजून माझं आणि कृष्णाचं नातं काय आहे अजून त्यांना हेच समजलेलं नाहीये. मग अशी जी लोक ज्यांना खात्री नाहीये की कृष्ण कोण आहे, माझं आणि कृष्णाचं नातं काय आहे, ते कृष्णासाठी काही करू शकत नाही. मग इकडे श्रीकृष्णाने सांगितलंय की तुम्ही समाजसेवा करा. तुम्ही समाजासाठी काहीतरी करा आणि त्यांच्याकडून काही अपेक्षा ठेवू नका. तुम्ही गरीब लोकांना मदत करा, तुम्ही हॉस्पिटल बांधकामासाठी मदत करा, जे रोगी आहेत त्यांच्यावर औषधोपचार करा, त्यांना फुकट औषधं द्या. तर असं जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुमचं जे मन आहे, जे फळाच्या पाठीमागे सतत धावत आहे, ते त्याचं धावणं थांबेल. त्या फळाची जी आसक्ती आहे ती थांबेल. आणि मग असं जेव्हा तुम्ही करता तेव्हा हळूहळू तुमचं चित्त शुद्ध होतं आणि मग तुम्ही निष्काम कर्म माझ्यासाठी करू शकता. आणि मग निष्काम कर्म जेव्हा करता तेव्हा हळूहळू मग तुम्ही साधना भक्तीच्या स्टेजवर प्रमोट होता आणि साधना भक्ती अनेक वर्ष केल्यानंतर तुम्ही अनन्य भक्तीच्या पायरीवर चढू शकता. तर असं श्रीकृष्णाने सांगितलंय की ठीक आहे तुम्हाला जर निष्काम कर्म योग येत नसेल किंवा तुम्हाला करायचा नसेल
तर तुम्ही सकाम कर्मयोग करा, म्हणजे चॅरिटी द्या आणि हे गरीब लोकांना मदत करा, अन्नदान करा, वस्त्रदान करा. अशाने माणसाचं जे हृदय आहे ते जे असं दगडासारखं आहे ते आता लोण्यासारखं हळूहळू मऊ व्हायला लागतं. पण आपण काय म्हणतो की नाही, मला हे पण करायचं नाहीये, की मी इतरांसाठी काम करू शकत नाही. आता जेव्हा आपण म्हणतो की नाही, मी इतरांसाठी सुद्धा काम करू शकत नाही, तेव्हा कृष्ण बघा आपल्याला काय सांगतोय 12.12 मध्ये. बघूया आता इकडचं आपण थोडस वाचूया. इनफॅक्ट हो माताजी. 12.10 वाचूया. हा. फर्स्ट चौथी लाईन आहे. कृष्ण भावनेच्या प्रचाराबद्दल मनुष्याला सहानुभूती आली पाहिजे. हा. हरे कृष्ण. कृष्ण भावनेच्या प्रचाराविषयी मनुष्याला सहानुभूती असली पाहिजे. कृष्ण भावनेच्या प्रचारामध्ये संलग्न झालेले अनेक भक्त आहेत आणि त्यांना सहाय्याची आवश्यकता असते. म्हणून मनुष्य जर भक्तियोगाच्या विधिविधानांचा अभ्यास करू शकत नसेल तर तो अशा प्रचार कार्याला सहाय्य करू शकतो. कोणत्याही कार्यासाठी भूमी, भांडवल, संघटना आणि परिश्रमाची आवश्यकता असतेच. ज्याप्रमाणे व्यवसाय करण्यासाठी मनुष्याला राहण्याकरिता निवासस्थान, गुंतवणुकीसाठी भांडवल, कर्मचारी आणि विस्तार करण्यासाठी संघटना तथा परिश्रमाची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे या गोष्टींची कृष्ण सेवेमध्येही आवश्यकता असते. यामधील प्रमुख भेद म्हणजे सांसारिक कर्म इंद्रिय तृप्ती करता केले जाते, तथापि तेच कर्म श्रीकृष्णांच्या संतुष्टी करता येते. असे कर्म म्हणजेच आध्यात्मिक कर्म होय. जर मनुष्याकडे पुरेसे धन असेल तर कृष्ण भावनेच्या प्रचारासाठी मंदिर किंवा कार्यालयाचे बांधकाम करण्यासाठी आर्थिक सहाय्य करू शकतो किंवा ग्रंथ प्रकाशनात सहयोग करू शकतो. असे कार्य करण्यासाठी विविध कार्यक्षेत्रे आहेत आणि मनुष्याने या कार्यक्षेत्रांमध्ये आस्था ठेवावी. मनुष्य आपल्या कर्मफळांचा त्याग करू शकत नसेल तर तो कृष्ण भावनेच्या प्रचारार्थ आपल्या कर्मफळांचा काही भाग अर्पण करू शकतो. कृष्ण भावनेच्या प्रचारासाठी स्वेच्छेने केलेल्या या सेवेमुळे मनुष्याला भगवत प्रेमाच्या उच्चतर अवस्थेपर्यंत उन्नत होता येते आणि या अवस्थेची प्राप्ती झाल्यावर तो परिपूर्ण होतो. हरे कृष्ण. म्हणजे तुम्ही बघितलं की किती आपल्याला विविध तऱ्हेची कर्म करता येतात. तुम्हाला जप करता येत नसेल, तुम्हाला करायचा नसेल, मन लागत नसेल, तर आपल्याला श्रीकृष्णासाठी किती विविध कर्म करता येतात. आता 11वा श्लोक इकडे वाचायचा आहे. हो माताजी. माताजी हा वाचून घेतला. आ हा वाचून घेतला. 8वी 9वी लाईन आहे. हा. ज्या मनुष्याला कृष्ण भावना भाविक कार्यामध्ये रुची नसते तो जेव्हा हा. रुग्णालयाची उभारणी करण्याकरिता हा वाचते. हरे कृष्ण. कृष्ण भावना भावित कार्यामध्ये ही रुची नसणारा मनुष्य जेव्हा रुग्णालयाची उभारणी करण्याकरता किंवा इतर सामाजिक संस्थांना दान देतो तेव्हा तो आपल्या कष्टार्जित कर्मफळांचा त्याग करीत असतो. याचे सुद्धा या ठिकाणी विधान करण्यात आले आहे. कारण आपल्या कर्मफळांचा त्याग करण्याच्या अभ्यासाने मनुष्याचे मन क्रमशः शुद्ध होते आणि अशा शुद्ध मनाद्वारे कृष्ण भावना जाणणे शक्य होते. अर्थात कृष्ण भावना इतर कोणत्याही अनुभवांवर अवलंबून नाही, कारण कृष्ण भावना स्वतःमध्येच इतकी प्रभावी आहे की तिच्यामुळेच मनुष्याचे मन शुद्ध होऊ शकते. परंतु कृष्ण भावनेचा स्वीकार करण्यामध्ये जर अडचणी असतील तर मनुष्य आपल्या कर्मफळांचा त्याग करण्याचा प्रयत्न करू शकतो. अशा परिस्थितीत समाजसेवा, जातीसेवा, राष्ट्रसेवा, देशाकरिता त्याग इत्यादींचा स्वीकार करता येतो, जेणेकरून मनुष्याला कधीतरी शुद्ध भगवत भक्ती प्राप्त होईल. भगवद्गीतेत 18.46 मध्ये सांगितलंय आपल्याला आढळते की यतः प्रवृत्तिर्भूतानां, श्रेष्ठ सत्कार्याकरिता त्याग करण्याचा निश्चय केलेल्या मनुष्याला कृष्ण कर्म हेच सर्वश्रेष्ठ कर्म असल्याचे जरी माहीत नसले तरी तो कर्मफळ त्यागरूपी यज्ञामुळे
श्रीकृष्ण हेच परम कारण असल्याचे क्रमशः जाणू शकतो. हरे म्हणजे कृष्ण. हळूहळू आपला प्रोग्रेस होतो. जेव्हा आपण फळाचा त्याग करतो तेव्हा बघा आपलं मन कसं असतं, मन अतिशय चंचल असतं, रेस्टलेस असतं. तर ते का चंचल असतं? कारण एकसारखं कर्म केल्यानंतर मला कुठलं फळ मिळणार आहे या विचारात ते असतं. आणि जेव्हा फळाची आसक्ती असते तेव्हा तुमचं मन कधीही स्थिर राहू शकत नाही. आणि जोपर्यंत मन स्थिर राहू शकत नाही तोपर्यंत कृष्ण आपल्याला अवेलेबल होऊच शकणार नाही. मनाला नेहमी दोन गोष्टी पाहिजे असतात. एक म्हणजे फ्रीडम आणि दुसरा म्हणजे बदल. हे नेहमीच मनाला हवं असतं. तर मन जे आहे ते आपलं जेव्हा पूर्ण स्थिर होतं, पूर्ण स्थिर झाल्यावर आपण कृष्ण भावनेकडे वळू शकतो. तोपर्यंत आपण वळू शकत नाही. आता 12.12 आता आपण म्हणतो हे पण मला शक्य नाहीये कृष्णा, की मी हे करू शकत नाही, मी अनन्य भक्ती करू शकत नाही, मी साधना भक्ती करू शकत नाही, मी निष्काम कर्म करू शकत नाही, मी सकाम कर्म करू शकत नाही. मग कृष्ण म्हणतो बरं आता मी सांगतो तुला. ट्वेल्व पॉइंट 12 कुमुद माताजी. हरे कृष्णा. श्रेयो हि ज्ञानमभ्यासात् ज्ञानाध्यानं विशिष्यते ध्यानात् कर्मफल त्यागः त्यागात् शान्तिरनन्तरम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. तुला जर असा अभ्यास करणे शक्य नसेल तर तू ज्ञानाचे अनुशीलन करण्यास स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफळांचा त्याग श्रेष्ठ आहे. कारण अशा कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनःशांती प्राप्त होते. हरे कृष्ण. तर आता इकडे अगोदर थोडस भक्तीचं मी बोलते. भक्ती ही दोन प्रकारची असते. एक साधना भक्ती किंवा त्याला वैधी भक्ती सुद्धा म्हणतात, जी आपण बघितली नियमांचे पालन करायचे आणि जे जे काय आपल्या गुरुनी सांगितलंय त्यांच्या मार्गदर्शनाखाली साधना करायची. आणि दुसरी जी भक्ती आहे ती रागानुगा भक्ती आहे. म्हणजे भगवंताविषयी अनुराग उत्पन्न करणे. तर रागानुगा भक्ती हे म्हणजे असं स्पॉन्टेनियस अट्रॅक्शन फॉर कृष्णा. म्हणजे आपल्यामध्ये अगदी एका लहान बाळाला शिकवावं लागतं का की तुझ्या आईवर कसं प्रेम करायचं, आईकडे कसं बोलायचं, शिकवावं लागतं का लहान बाळाला किंवा लहान मुलाला? नाही. त्याच्यामध्ये त्याच्या मातेबद्दल प्रेम हे असतंच. तर त्याचप्रमाणे रागानुगा भक्ती ही एक भक्तीची खूप ऍडव्हान्स स्टेज झाली. पण त्या स्टेजवर पोचण्यासाठी आपल्याला अगोदर काय केलं पाहिजे? साधना भक्ती, नियमांचे पालन केले पाहिजे, गुरुच्या मार्गदर्शनाखाली राहिलं पाहिजे. आणि मग हळूहळू आपल्यामध्ये रागानुगा भक्ती ही अंकुरते. आणि मग जेव्हा रागानुगा भक्ती अंकुरते तेव्हा आपल्यामध्ये कुठला तरी एक रस, साख्य रस किंवा दास्य रस, जे 5 रस आहे त्यापैकी कुठल्या तरी रसात आपण स्थिर राहतो आणि त्या रसामध्ये आपण कृष्णाची सेवा करायला लागतो. आता आपण सगळ्याला नाही म्हटलेलं एक निष्काम कर्म नाही, सकाम कर्म नाही, साधना भक्ती नाही आणि अनन्य भक्ती तर नाहीच म्हटलंय आपण. मग श्रीकृष्ण काय आपल्याला सांगताय की तुम्ही ज्ञान घ्या, तुम्ही शास्त्र वाचा, तुम्ही जे काय काय मी सांगितलंय
ते समजून घ्या. आणि मग तुम्हाला जसं जसं तुम्ही ज्ञान घ्याल तस तसं तुम्ही आपोआप माझं स्मरण कराल. ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ध्यान आहे. इकडे बघा एक ध्यान योगी दाखवलेला आहे, डोळे मिटून बसलेला आहे आणि तो कृष्णावर ध्यान करतोय. मग ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ध्यान आहे. मग समजा जर कोणाला ध्यान करणं शक्य नाही, मग त्यांनी काय करायचं की तुम्ही जे काही कर्म करता त्या कर्मफळाचा पूर्ण त्याग करायचा आहे. आणि हे जे कर्मफळ आहे असं नाहीये की ते सगळं कृष्णालाच द्यायचंय, तुम्ही कोणालाही देऊ शकता ते फळ. पण अशा जेव्हा तुम्ही फळाचा त्याग करता त्यावेळेला तुमच्या मनाची जी भौतिकाकडे आसक्ती आहे ती आसक्तीच आता एकदम थांबते, किंवा ती जी डिटॅचमेंट आहे ती मनामध्ये येते. अनासक्ती, भौतिकाबद्दल अनासक्ती उत्पन्न होते. आणि जेव्हा भौतिकाबद्दल अनासक्ती उत्पन्न होते तेव्हा तुमची चित्तशुद्धी व्हायला लागते आणि कृष्ण भावनेकडे तुम्ही वळू शकता. तर हे जे सांगितलेलं आहे, पहिल्यांदा ज्ञान, मग ध्यान, मग तुम्ही फळांचा त्याग करा, ही इनडायरेक्ट प्रोसेस आहे. आणि डायरेक्ट प्रोसेस म्हणजे भक्ती आहे. मी सांगितले दोन प्रकार, एक साधना भक्ती आणि एक रागानुगा भक्ती. तर अशा तऱ्हेने श्रीकृष्णाने सांगितलंय की तुम्ही ज्ञान घ्या, मग ध्यान करा आणि फळांचा त्याग करा. आता त्यांनी का सांगितलंय की तुम्ही ज्ञान घ्या? कारण जेव्हा आपण घरी कुठली पूजा करतो किंवा काही विधी करतो तर त्याच्या पाठचं कारण काय आहे, आपण का करतो हे आपण जर समजून घेतलं नाही तर हे जे रिच्युअल्स आहेत ना, हे काइंड ऑफ म्हणजे एम्प्टी रिच्युअल्स होती, नुसती मेकॅनिकल ऍक्शन आपण करतोय पण आपल्याला ते काही समजत नाहीये. आणि जर आपण असं केलं तर आपली मात्र चित्तशुद्धी होणार नाही. जेव्हा आपण नीट समजून या विधी करतो तेव्हाच त्याचा आपल्याला फायदा होतो. तर जेव्हा मन ध्यानामध्ये लावलेलं असतं तेव्हा काय होतं की ते माइंड तुमचं कंट्रोल्ड राहतं. कंट्रोल्ड राहिल्यावर ते इंद्रियांच्या विषयांकडे पळत नाही. आणि मग असं जेव्हा ते मन इंद्रिया विषयांकडे पळत नाही तेव्हा पुढची स्टेप जी आहे फळांचा त्याग करणं, ते आपण इझिली करू शकतो. तर ज्ञान, ध्यान आणि फळांचा त्याग या सिक्वेन्स मध्ये आपल्याला श्री कृष्णाने सांगितलंय. आता एवढं सगळं सांगितल्यावर श्रीकृष्ण आपल्याला सांगत आहे त्याला त्याच्या भक्तांमध्ये कुठले गुण आवडतात. आता ते आपण ऐकूया 13-14 मध्ये. पण त्या अगोदर आता आपण घेऊया का इतरांनी कथा तयार केलेली आहे? हो माताजी, चालेल. बरं, सांगाल का अंजली माताजी? आणि मग त्याच्यानंतर कोण? सचिन प्रभूजी. बरं, चालेल, सांगा अंजली माताजी. हरे कृष्ण. कुरुक्षेत्र युद्धानंतर येतच तुमचा आवाज व्हिडिओ ऑन करा. बोला. ऑन आहे. हा, चालेल.
हरे कृष्ण. हम्म. कुरुक्षेत्र युद्धानंतर श्रीकृष्ण भगवान रथावर आरूढ होऊन द्वारकेला निघण्यात इतक्यात अभिमन्यू पत्नी उत्तरा त्यांच्याकडे अतिशय भयभीत होऊन धावत गेली. एक लोखंडी तप्त बाण माझ्याकडे अतिशय वेगाने येत आहे. त्यांनी मला जाळून टाकले तरी चालेल, पण माझा गर्भांकुर जाळून नष्ट होऊ नये अशी कृपा करा, अशी उत्तरेने श्रीकृष्णांना हात जोडून विनंती केली. द्रोणपुत्र अश्वत्थामाने पांडवांच्या वंशाचा शेवटचा अंकुर नष्ट करण्याच्या हेतूने ब्रह्मास्त्र सोडले होते. कुरुक्षेत्राचे युद्ध जवळजवळ संपलेलेच होते, पण प्रतिज्ञेनुसार भगवंतांना शस्त्र धारण करता येणार नव्हते. पण प्रतिज्ञेपेक्षा आणीबाणी महत्वाची होती आणि ते भक्तवत्सल आहेत. त्यामुळे संसारातील प्रतिज्ञा न मोडणाऱ्या नीतिमानासारखा सन्माननीय होऊन राहण्यापेक्षा भक्तवत्सल राहणेच त्यांना आवडले. म्हणून उत्तरेच्या शरीरातून पांडू ज्यांचे वंशज होते त्या कुरु महाराजांचे रक्षण करण्याच्या हेतूने, अर्थात परीक्षित महाराजांना वाचवण्यासाठी श्रीकृष्णाने उत्तरेच्या गर्भाला आच्छादून टाकले. अश्वत्थामाने सोडलेले सर्वश्रेष्ठ ब्रह्मास्त्र जरी व्यर्थ न जाणारे, प्रभावहीन न करता येणारे असे होते, तरी विष्णू शक्ती समोर ते निष्प्रभ झाले. अशा रीतीने आईच्या गर्भात असतानाच परमेश्वरांनी परीक्षितांचे संरक्षण केले. पुढे भगवंतांचे महान भक्त परीक्षित महाराज थोर द्विवर्यांच्या मार्गदर्शनाखाली जगावर राज्य करू लागले. जन्माच्या वेळी उत्तम भविष्य वेत्यांनी अगोदरच वर्तवल्याप्रमाणे महान गुणांच्या योगाने त्यांनी राज्यकारभार सुरू केला. ही कथा बेसिकली कली महाराजांच्या हो. जे काही पहिल्या स्कंदातली आहे. तर त्यांच्या काळातली आहे. पण थोडासा मी एक फास्ट टाइम दिला परीक्षित महाराजांचा, की त्यांची बेसिकली ते कोण होते आणि त्यांचा जन्म कसा झाला ते आणि मागचं फास्ट लाईफ काय आहे. तर आता पुढे एकदा परीक्षित महाराज आपल्या दिग्विजयाच्या वाटेवर असताना त्यांनी 3 पायांवर उभा असलेल्या बैलाचे आणि अतिशय दुःखात असलेल्या गायीचे संभाषण ऐकले. गायीच्या नेत्रातून अश्रू ओघळत होते. वत्सरहित मातेप्रमाणे ती खिन्न दिसत होती. बैल तिला विचारत होता की मी एकाच पायावर उभा आहे म्हणून तू दुःखी आहेस का? की अनिर्बंधपणे मांसाहार करणारे लोक तुझे शोषण करतील किंवा दुष्काळग्रस्त प्रजेला बघून चारित्र्यहीन निराधार एकाकी अवस्थित सोडून दिलेल्या स्त्रिया व मुले यांविषयी अनुकंपा वाटून तू दुःखी झाली आहेस का? धर्मतत्वांच्या उलट वर्तन करणाऱ्या ब्राह्मणांकडून देवी सरस्वतीची अवहेलना होत आहे किंवा वैदिक संस्कृती विषयी ज्यांना आस्था नाही असा शासक कुटुंबाचा ब्राह्मणांनी आश्रय घेतला आहे म्हणून तू दुःखी आहेस का? मानव समाज निद्रा, पान, समागम यासंबंधी नियमांचे पालन करीत नाही म्हणून तू दुःखी आहेस. श्रीकृष्ण आता पृथ्वीवर नाही याची अनुपस्थिती तुला जाणून तू दुःखी आहेस का? गौरूपी पृथ्वीने वृषभरूपी धर्माला उत्तर दिले की मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देईन. एकेकाळी तुम्हालाही 4 पाय होते आणि भगवान कृपेने तुम्ही जगास सुख वृद्धी देत होतात. भगवान श्रीकृष्ण जेव्हा भूलोकातून अंतर्धान पावले, अगदी त्याच दिवसापासून कलीने आपला पूर्ण प्रभाव दाखवण्यास प्रारंभ केला. अल्पबुद्धीच्या जीवांना त्यामुळे अधिकच अमंगल स्थिती प्राप्त होऊ लागली. जगाशी अशी दुरावस्था पाहून मला अतिशय दुःख झाले आहे. परीक्षित महाराज त्या संभाषणाच्या ठिकाणी पोहोचले तर तिथे राज्याचा वेश केलेला कली त्या दोघांना निर्दयीपणे मारत होता. शूद्र त्या दोघांच्या पायावर प्रहार करीत होता. दोघंही खिन्न आणि भयाने थरथरत होते. परीक्षित महाराजांनी त्याला त्याच्या क्षुद्र कृतीचे कारण विचारले आणि दुर्बलांना मारण्यासाठी अपराधी ठरवून त्याला मृत्यूदंडास पात्र ठरवले. गौरूपी पृथ्वी आणि वृषरूपी धर्मालाही कोणत्याही व्यक्तीमुळे त्यांना कष्ट झाले आहेत असे विचारले. विविध कारणे सांगणाऱ्या तत्वज्ञानांमधील मतभिन्नतेमुळे वृषभदेव गोंधळून गेले होते. परीक्षित महाराजांनी त्यांना समजावले, सत्ययुगात तप, पवित्रता, दया, सत्य या 4 तत्वांनी वृषभरूपी धर्माचे 4ही पाय सुरक्षित होते. परंतु अहंकार, कामवासना, मद या रूपांनी सर्वत्र व्याप्त अधर्मामुळे तुझे 3ही पाय भग्न झाले आहेत. सत्य या एकाच पायावर तू उभा आहेस आणि तोही आता हा कली नष्ट करू इच्छित आहे. हीन कुळातील असंस्कृत लोक राजे होऊन आपल्यावर राज्य करतील आणि आपला उपभोग घेतील म्हणून गौरूपी पृथ्वी शोक करीत आहे. अशा प्रकारे महाराज परीक्षितांनी मूर्तिमान धर्म आणि पृथ्वी यांचे सांत्वन केले आणि समस्त अधर्मांचे कारण असलेल्या कलीचा वध करण्यासाठी तलवार उपसली. पण कलीने शरणागती पत्करली आणि त्यामुळे परीक्षित राजाने त्यांना जीवाचे अभयदान देऊन तो अधर्माचा मित्र असल्याचे सांगून त्यांना राज्य सोडून जाण्यास सांगितले.
माझ्यासाठी कोणते तरी स्थान निश्चित करा, असा कलीच्या विनंतीवर त्यांनी जेथे द्यूत, मद्यपान, वेश्यावृत्ती आणि पशुहत्या होत आहे अशा ठिकाणी राहण्याची अनुमती कलीला दिली. तसेच जेथे सुवर्ण असते तेथेही असत्य, नशा, कामुकता आणि हेवा वैर असतो, तेथेही राहण्याची अनुमती दिली. म्हणून ज्याला कोणाला आपल्या कल्याणाची इच्छा असेल त्याने वरील 4 अधर्मिक गोष्टींच्या संपर्कात सुद्धा कधीही येऊ नये. त्यानंतर परीक्षित महाराजांनी वृषभरूपी धर्माच्या 3 चरणांची तप, पवित्रता आणि दया यांची पुनःप्रतिष्ठापना केली आणि सत्कर्मांना प्रोत्साहन देऊन पृथ्वीची स्थिती ही पुरेशी सुधारली. हरे कृष्ण. हा, तर तुम्ही छान सांगितलं की भक्तीचे नियम जे आहेत ते आपण का पाळले पाहिजे. ते हो. नाही पाळले की आपल्या घरामध्ये कली येऊन राहणार. हे आणि त्या आणि 4 नियमांनी आणि गोष्ट सोन्याचं पण म्हणजे त्यांनी की सांगितलं. जो भक्त असतो, आता परीक्षित हा भक्त होता, तर तो कसा असतो, त्याच्यामध्ये खूप करुणा असते. म्हणजे त्यांनी कलीला देखील आपल्या राज्यात आश्रय दिला, पण त्याला सांगितलं की याच ठिकाणी तू राहू शकशील आणि कुठेही नाही. तर भगवंताचा भक्त कसा असतो, मग राजा जरी असला तरी त्याच्यामध्ये करुणा असते. हरे छान कृष्ण. सांगितले. बरं, सुषमा माताजी, तुम्ही हात वर केलाय. हा, मी सांगू का कथा? बरं, सांगा. कुठली सांगताय तुम्ही? हरे कृष्ण. माताजी, उद्धव आणि गोपिका आहे यांचं जे वृंदावनात उद्धव गेल्यानंतर जे वर्णन आहे, ठीक आहे, सांगा, चालेल. कथा आणि संवाद रूपाने आहे, त्या पद्धतीने मी ते वाचते. कारण ते मी जेव्हा पुस्तक पहिलं वाचलं होतं तेव्हा माझ्या डोळ्यातून पाणी आलं होतं हे वाचता वाचता, आणि मला खूप आवडलं होतं, म्हणून मी तेच पुन्हा वाचायचा निर्णय घेतला. चालेल. हरे कृष्ण. श्रीकृष्णाची गोकुळ लीला संपून मथुरा लीलेस आरंभ झाला. आता ते मथुरानाथ आहेत. येथे ऐश्वर्याचे प्राधान्य आहे. गोकुळातले गोपाळ आता मथुरेचे अधिपती आहेत. गायी चारणाऱ्या कन्हैयाची आता अनेक दासदासी सेवा करीत आहेत. उद्धव देखील श्री अंगाची सेवा करीत आहेत. सगळ्याच प्रकारचे सुख आणि ऐश्वर्य सेवेशी उपस्थित आहेत. संध्याकाळ झाल्यानंतर गच्चीवर बसून व्रजवासियांच्या आठवणीने अश्रू ढाळण्याचा नियमच होऊन गेला होता. ते गोपींची आठवण करीत, गायींची आठवण करीत आणि मातापित्यांची पण आठवण करत. रडत असणाऱ्या मातेचे कोण सांत्वन करून धीर देत असेल? व्याकुळ गायींना कोण खाऊ घालत असेल? सगळ्यांचीच आठवण येऊन त्यांचे हृदय भरून येत असे. उद्धवांना हे समजले आणि ते विचारात पडले. सुवर्णाचा राजप्रसाद, 56 भोगांची भोजन सामुग्री, सेवेसाठी अनेक दासदासी उपस्थित, तरी सुद्धा त्यांना कोणत्या दुःखामुळे रडू येत असेल? आमच्या सेवेत तर काही कमी होत असेल का? उद्धवाला वाटले प्रभूंना त्यांच्या दुःखाचे कारण विचारलेच पाहिजे. ते गच्चीवर आले त्यावेळी भगवान गोकुळची आठवण करून रडत होते. उद्धवाला येताना पाहिले तर त्यांनी आपल्या दुःखाचा वेग आवरून स्वस्थ व्हायचा प्रयत्न केला आणि पुढे होऊन उद्धवांचे स्वागत केले. उद्धव नमस्कार करून बसले. भगवंत म्हणाले, उद्धवा, मी आणि इतर सर्व सेवक सेविका यथामती यथाशक्ती. उद्धव म्हणाले, मी आणि इतर सर्व सेवक सेविका यथामती आणि यथाशक्ती आपली सेवा करीत आहोत, तरी पण आपण प्रसन्न दिसत नाही. भोजनाच्या वेळी सुद्धा आपले हृदय भरून येते. काल आपण निजले असता मी चरण सेवा करीत होतो तेव्हा आपण राधे राधे हाका मारित होतात. अशी कोण आहे ती राधा जी आपल्या हृदय सिंहासनावर अधिष्ठित होऊन आपल्याला त्रास देत असते? आपले दुःख माझ्याच्याने पाहवत नाही. उद्धव म्हणतात, लहानपणी गोप बाळांबरोबर खेळत राहणे ठीक आहे, पण आता तर आपण मथुरेचे राजे आहात आणि एका राजाने गोप बाळांबरोबर खेळण्याचा विचार करणे योग्य नाही. तुम्ही जर व्रज आणि सर्व व्रजवासियांना विसरून जाल तर मथुरेचे ऐश्वर्य आनंददायी होईल. भगवंत म्हणतात, उद्धवा, तू मला व्रज विसरून जायला सांगत आहेस. मी सर्व काही विसरू शकेन, पण व्रज विसरू शकत नाही. व्रजवासी सुद्धा माझी खूप आठवण करत असतील. प्रेम अनन्य असते. हो, व्रज विसरण्याचा एकच उपाय आहे. जर ते मला विसरतील तर मी पण त्यांना विसरू शकेन. उद्धवा, तू व्रजाला जा. तिथे त्यांना वेदांताचा उपदेश दे आणि त्यांना सांग
की त्यांनी मला विसरून जावे. जर ते मला विसरू शकले नाहीत तर मीही त्यांना विसरू शकणार नाही. संसारातील सगळ्या सुखांचा त्याग करून ते सर्वच्या सर्व माझ्याच करता जगत आहेत. मी परत जाण्याचे वचन दिले होते म्हणून ते माझ्या प्रतीक्षेत प्राण टिकवून आहेत. तू त्यांना उपदेश देऊन निराकार ब्रह्माचे उपासक कर. तसे झाले म्हणजे ते मला विसरतील आणि मीही त्यांना. उद्धवांना काय माहित की श्रीकृष्ण आणि गोपी तर एकच आहेत. उद्धव हे ज्ञानी आहेत म्हणून त्यांना व्रजात पाठविले जात आहे. ते तर ज्ञानी होतेच, पण त्याबरोबर अभिमानी पण होते. ते म्हणतात, महाराज, मला तेथे जायला अडचण तर काही नाही, परंतु गावातील न शिकलेले अडाणी लोक माझ्या वेदांताचे ज्ञान कसे समजू शकतील? माझ्या तत्वज्ञानाचा उपदेश फार गहन आहे, म्हणून माझे तेथे जाणे निरर्थक आहे. गोपींना वाईट न शिकलेल्या अडाणी म्हटलेले श्रीकृष्णांना ऐकवले नाही. त्यांनी उद्धवांना म्हटले, माझ्या गोपी शिकलेल्या नाहीत, त्या तर ज्ञानाच्याही पार आहेत. त्या जास्त शिकलेल्या नसल्या तरी शुद्ध प्रेमाच्या ज्ञात्या आहेत. याच कारणाने तर त्या माझी प्राप्ती करू शकल्या आहेत. आणखी या उद्धवाला काय सांगू? उद्धवा, माझ्या गोपींना ज्ञानाची आवश्यकता आहे आणि तुला प्रेमाची आणि भक्तीची, म्हणून तुला तेथे जावेच लागेल. उद्धवांची तर काही इच्छा नव्हती, तरी पण भगवंताच्या आग्रहामुळे ते व्रजाला जायला तयार झाले. आपला आदेशच आहे तर मी तेथे नंद, यशोदा, गोपी आणि गोपाळांना उपदेश देऊन येतो. उद्धवा, तू भाग्यवान आहेस, म्हणूनच तू व्रजभूमीला जात आहेस. प्रेमभूमी आहे, ती सगळ्यांचेच कल्याण करते. तुझ्या कल्याणासाठीच मी तुला तेथे पाठवित आहे. इकडे उद्धवाच्या रथाने मथुरेची सीमा पार करून व्रजभूमीत प्रवेश केला. व्रजभूमी दिव्य आहे, सात्विक आहे, प्रेमभूमी आहे. येथील पशुपक्षी, वृक्ष सगळे काही दिव्य आहे. ते सर्वच राधाकृष्णांचे कीर्तन करतात. वृंदावनाचा महिमा कोण वर्णन करू शकेल? कृष्ण गेल्यानंतर गोकुळच्या गवळ्यांची मुले सुद्धा रोज कृष्णांची वाट पाहत. श्रीकृष्णाने संध्याकाळी परतायचे वचन दिले होते, तो येत नाही असे पाहून सर्व मुले रडत रडत घरी परत जात. हा रोजचा क्रम असे. इकडे यशोदा कावळ्याशी गोष्ट करत होती. एवढ्यात रथ अंगणात येऊन पोहोचला. नंद यशोदेला वाटले की कन्हैयाच येत आहे. दोघांच्या जीवात जीव आला. दोघेही रथाकडे धावत आले. कन्हैया आला, कन्हैया आला, बाळकृष्ण आला असे म्हणत दोघेही रथापाशी धावत आले. पण त्यात कन्हैया नसून आणखीच कोणीतरी होते. कृष्ण दिसला नाही. कृष्णाला हाका मारीत नंद मूर्छित झाले. हे कृष्णाचे नाव घेऊन का रडत आहेत हे उद्धवाला समजलेच नाही. यशोदा धीर ठेवून एका दासीला म्हणाली, कोणीतरी मोठी व्यक्ती आहे, स्वागत करा आणि घरात न्या. याप्रमाणे जेव्हापासून कन्हैया मथुरेला गेला तेव्हापासून नंद यशोदेने एक घास देखील तोंडात घेतला नाही. जोपर्यंत तो परत येणार नाही तोपर्यंत आम्ही खाणार नाही. रात्री झोपही येत नाही आणि दिवसा चैनही पडत नाही. नंदांना नमस्कार करत करत उद्धव म्हणाले, मी आपल्या कन्हैयाचा मित्र आहे आणि त्यांचा संदेश घेऊन आलो आहे. नंदांनी सुद्धा कुशल विचारले. त्यांना वाटले कन्हैयाला स्वतःला यायला झाले नाही म्हणून आपल्या मित्राला पाठवले असेल. उद्धवा, चांगले झाले की आपण आलात. कंसाच्या मृत्यूमुळे सगळे सुखी झाले असतील नाही? उद्धवा, खरे खरे सांगा, आमचा कन्हैया आठवण काढतो का आमची? उद्धवा, हा गिरिराज, ही यमुना त्यांचीच प्रतीक्षा करीत आहे. त्यांची गंगी गाय तर वनात भटकत फिरत राहते. हा तोच वनप्रदेश आहे जिथे श्रीकृष्ण गायींना चारत चारत बासरी वाजवित होता. ते मैदान पहा, तिथे कृष्ण आपल्या मित्रांबरोबर खेळत असे. उद्धवाय, सगळ्यांना पाहून माझे मन कृष्णमय होऊन जाते आणि मी वेड्यासारखा होतो. मला तर पाळण्यात, घराच्या कोपऱ्या कोपऱ्यात, अंगणात, यमुनेच्या काठी प्रत्येक ठिकाणी कन्हैयाच दिसतो. उद्धवा, तो परत केव्हा येईल? मी त्याचा असा कोणता अपराध केला आहे की ज्यामुळे तो रुसून बसला आहे? उद्धव घोटाळ्यात पडले. मी यांना काय उपदेश द्यावा? यांना तर जिकडे तिकडे कृष्णच दिसत आहे. पाळण्यात, घरात, वनात, अंगणात, यमुना किनारी, कदंबाच्या डहाळीवर जिकडे तिकडे कृष्णाचेच दर्शन करीत असतात हे नंदबाबा. ब्रह्माच्या सर्व व्यापकतेचा उपदेश होऊनही मला आजपर्यंत असा अनुभव आला नाही. अशी ब्रह्मनिष्ठा असलेल्या नंदांना मी काय उपदेश देऊ? ते नंदांना म्हणाले, बाबा, धन्य आहात तुम्ही. आपले जीवन सफल होऊन गेले आहे.
आपण कृष्णमय झालेले आहात. ब्राह्ममुहूर्ती गोपी स्नानादी कर्मे आटपून कृष्ण कीर्तन करीत दधिमंथन करू लागत. त्यांचे डोळे ओले होऊन जात. यशोदेची अनुमती घेऊन उद्धव यमुनेच्या स्नानाला निघाले. ब्राह्ममुहूर्ती कृष्ण कीर्तन करणारे हे व्रजवासी धन्य आहेत. कृष्णाच्या केवळ स्मरणाने त्यांची हृदये द्रवतात. उद्धवांचा ज्ञानगर्व हळूहळू नाहीसा होत चालला होता. उद्धवांचे ज्ञान भक्तिरहित होते, म्हणून त्यांना कृष्णाने व्रजाला पाठवले होते. उद्धव नंद यशोदेसारख्या प्रेममूर्ती पाहून आनंदित झाले. विरह व्याकुळ झालेली ललिता कृष्णाच्या नावाचा घोष करीत चालली होती, तर विशाखा म्हणाली, ललिता म्हणाली, अगं, मी कृष्णाला विसरायला जितका प्रयत्न करते, तितकी त्याची जास्तच आठवण येते. एक गोपीही म्हणू लागली, लोक काही म्हणोत, मला तर कृष्ण येथेच दिसतो. तो मथुरेला गेलाच नाही. काल संध्याकाळी पाणी भरण्यासाठी यमुनेला जावे लागले आणि अंधार व्हायला आला, भय वाटू लागले. एवढ्यात माझ्या डोक्यावर घडा ठेवून गोष्टी बोलत बोलत तो मला घरी पोचवून गेला. तो म्हणत होता की मी व्रजातच आहे. मला या गोष्टी वारंवार आठवतात. याप्रमाणे कृष्णाविषयी गोष्टी करत गोपी चालल्या होत्या. एवढ्यात उद्धव स्नानादी कर्म आटोपून निघाले आणि उद्धवांनी गोपींना आपला परिचय सांगून म्हटले, मी तुमच्या मथुरावासी श्रीकृष्णाचा अंतरंग सखा उद्धव आहे आणि मी तुमच्यासाठी त्यांचा संदेश घेऊन आलो आहे. तेव्हा गोपी म्हणाल्या, श्रीकृष्ण काय नुसता मथुरेतच राहतो का? तो तर सर्वत्र आहे. तुम्हाला फक्त मथुरेतच कृष्ण दिसतात आणि आम्हाला तर येथील कणाकणात त्यांचे दर्शन होत असते. उद्धवा, तुम्हाला जर श्रीकृष्णांचा साक्षात्कार झाला असता तर तुम्ही त्यांना सोडून येथे आला नसता आणि तुम्हाला येथेही कृष्णाचे दर्शन झाले असते. आणि यानंतर सख्या उद्धवांना राधिकेच्या दर्शनासाठी घेऊन गेल्या. सख्यांच्या घोळक्यात विराजमान झालेल्या राधिकेची शोभा अवर्णनीय आहे. 9 वर्षाची, निर्दोष वयाची, साधा शृंगार, मुखावर दिव्य तेजाची प्रभा, सात्विकता आणि प्रेमाची मूर्ती, जगताचे आनंददाते श्रीकृष्णांची आनंददायिनी अशा राधिकेला उद्धवांनी साष्टांग नमस्कार केला. उद्धव म्हणाले, मी तर मथुरावासी श्रीकृष्णांचा निरोप घेऊन आलो आहे. तो असा आहे की ते तुम्हाला विसरले नाहीत आणि तुमच्या प्रेमाची वारंवार आठवण करीत असतात. राधा म्हणाली, उद्धवा, माझे कृष्ण केवळ मथुरेत नाही, प्रत्येकच ठिकाणी वसत असतात. मला तर चहूंकडे तेच दिसत असतात. श्रीकृष्ण येथील कणाकणात आहे, आमच्या मनात आहेत, आमच्या हृदयात आहेत, आमच्या रोमारोमात ते वसले आहेत. तो कपटी केव्हा केव्हा समोर दिसतो तर केव्हा केव्हा लपून बसतो. तुम्ही तर त्याची 2-4 महिन्यांपासूनच सेवा करीत आहात. मी तर त्यांची जन्मजन्मांतरीची दासी आहे. उद्धव म्हणाले, माझी बुद्धी ज्ञानाच्या अभिमानाने कुंठित आणि कठोर झालेली आहे. ज्ञानाने मला जड आणि शुष्क बनवून टाकले आहे. मला तुम्ही प्रेमलक्षणा भक्तीचे दान करा. यानंतर गोपींची भावभक्ती पाहून गोपी बाहेर आणि आत श्रीकृष्णांच्या अस्तित्वाचा अनुभव करीत आहेत. राधेने बासरी वाजवली तर राधे गोविंद अशी सुरेख तान घुमू लागली. गोपी देखील श्रीकृष्ण कीर्तनात लीन झाल्या. गोपींची भावभक्ती पाहून श्रीकृष्ण देखील मथुरेतून धावत येऊन पोहोचले. सख्यांच्या मंडळात राधेच्या बरोबर विराजमान झाले. गोपी आणि उद्धवांनी राधा कृष्णाच्या मनोहर रूपांचे दर्शन घेतले. आता तर त्यांना ते कोण आहेत, कुठून आले आहेत, का आले आहेत आणि कोठे आहेत याविषयी काहीच भान राहिले नाही. उद्धवांचा ज्ञानाभिमान समूळ नष्ट झाला. ते 2-4 दिवसांसाठीच गोकुळात आले होते, परंतु तिथे 6 महिने निघून गेले. त्यांची खात्री झाली की श्रीकृष्ण गोपींपासून दूरही नाही आणि भिन्नही नाही. जेव्हा जेव्हा गोपी कृष्ण कीर्तन करतात तेव्हा तेव्हा ते मथुरेहून येतात. उद्धवांची गोकुळ सोडून जाण्याची इच्छाच नव्हती. ते तर गोपींचे गुरु होण्यासाठी आले होते, पण त्यांचे शिष्य होऊन बसले. आता तर ते भगवंताजवळ फक्त लक्षणा भक्तीच मागण्याचा विचार करू लागले.
हरे कृष्ण माताजी. खूप छान सांगितली. बरं, आता पुढे सचिन प्रभूजी. हो माताजी, आता सांगतो स्टोरी. मी हा, स्टोरी सांगा. घेतली आहे बंधू महंतीची. हम्म. बंधू महंती म्हणजे कसा भक्त होता. आवाज एवढा जोरात येत नाही. इतरांना ऐकू येतोय का आवाज? हा हॅलो. थोडा लो आहे, थोडा हा, लो लो आहे. आहे जरा. हो, अच्छा, आता येतोय का आवाज? हो. हा आता येतोय. ओके. सर, बंधू महंती हे ओडिसा यादपुरी गावात राहत होते. तर त्यांचा उदरनिर्वाह नॉर्मली ते भिक्षा मागून करत असत. पण ते कुठेही जाऊन भिक्षा नाही मागायचे. जिथे सत्संग होतो तिथेच त्यांच्याच घरी जायचे आणि तिथूनच ते भिक्षा मागायचे. आणि भिक्षा पण अशी आपल्याला गरजेपुरतीच मागायची. असं नाही की भरपूर अशी भिक्षा कलेक्ट करायची आणि ते विकून त्याच्यातून पैसा कमवायचा, ही त्यांची दूरदृष्टी नव्हती. त्याच्यामुळे ते लिमिटेड 5 ते 6 ठिकाणी जाऊन भिक्षा मागायचे आणि तिथून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचे. आणि उरलेल्या वेळी ते फक्त नामकीर्तन करण्यात त्यांचं मन रमायचं. मग ते नामकीर्तन करत असल्यामुळे त्यांचा भगवंतावर एकदम दृढ विश्वास अटळ झाला. आणि तो आपल्या पत्नीला पण सांगू लागला की जर तू खरंच माझ्यावर प्रेम करत असशील तर तू पण माझ्यासारखंच नामजप करायला चालू कर. तर ती पतिव्रता असल्यामुळे ती पण आपल्या पतीचं ऐकायला लागते आणि ती नामजप करायला लागते. मग थोड्या दिवसानंतर त्याचा कुठेच इथे तिथे लक्ष लागत नाही आणि तो नुसता नामजपच करत राहतो. त्याच्यामुळे त्याला भिक्षा मिळणं पण फार कमी होऊन जातं. त्यांची परिस्थिती एकदमच बिकट होऊन जाते. कपडे फाटलेले असतात आणि खायचे पियाचे सगळ्याचेच एकदम त्यांना यक्ष प्रश्न निर्माण झालेला असतो. मग एके दिवशी ते आपल्या पत्नीला बोलतात की माझा एक मित्र आहे, जर आपण तिकडे माझ्या मित्राकडे गेलो तर आपल्याला ही जेवणाची आणि जे आपल्याकडे आपले जे हालअपेष्टा होत आहेत ते सगळे आपले हालअपेष्टा दूर होतील. तर पत्नी बोलते की ठीक आहे, पण कसं जाणार आपण तिकडे, कुठे आहे तुमचा मित्र? तर तो बंधू म्हणती बोलतो की माझा मित्र इथून 5 दिवसाचा आपला प्रवास असेल, तर 5 दिवस आपल्याला चालायला लागेल. तर तुझी तयारी आहे का? पण तिथे गेल्यावर एवढं लक्षात ठेव की तो माझा फार एकदम परम मित्र आहे आणि आपली ही जीवनाची समस्या जी आहे ती त्याच्यातून आपल्याला कायमची मुक्तता होईल. मग ती बोलते की ठीक आहे, आपण प्रयत्न करू, आपण जाऊ भगवंताकडे. आणि अशा रीतीने तो आपल्या कुटुंबासहित म्हणजे एक मुलगा, एक मुलगी आणि पत्नी आणि तो असे 4 जण प्रवास करायला लागतात. प्रवास 5 दिवसाचा असतो. पोटात अगोदरपासूनच अन्न नसतं, तरी पण कशी तरी हालअपेष्टा करत ते प्रवास चालू करतात. वाटेत आपल्या कुटुंबाला जेव्हा जेव्हा भूक लागते तेव्हा तो आजूबाजूचं पाणी त्यांना पाजायचा, जेणेकरून त्यांची भूक हे होईल, भूक प्राप्ती पूर्ण होईल. मग एकदम कधीतरी म्हणजे प्रचंड भूक लागली तर आजूबाजूची रानातली कोवळी पानं वगैरे कलेक्ट करायचा आणि कोवळी पानं आपल्या मुलांना, कुटुंबांना खायला घालायचा. आणि असं करत करत कसा तरी ते प्रवास पूर्ण करतात. प्रवास पूर्ण करत असताना तो मनात एकच बोलत असतो की भगवंता मला तुझं दर्शन होऊ दे. मला तुझं दर्शन झालं की माझी म्हणजे आणि माझ्या पत्नीला पण दृढ विश्वास होऊ दे की माझा मित्र आहे म्हणून, आणि जेणेकरून पत्नीचा तुझ्यावरचा विश्वास अटळ राहील. आणि असं करत करत कसा तरी ते 5 दिवसाचा प्रवास पूर्ण करतात. 5 दिवसाचा प्रवास पूर्ण झाल्यावर ते जेव्हा भगवंताच्या मंदिरात जेव्हा जातात तेव्हा त्यांचे कपडे फाटलेले असतात आणि रात्र झालेली असते. आणि या लोकांना कोण विचारतच नाही की हे कोण आहेत, कारण यांची अवस्था एकदमच बिकट असते. त्याच्यामुळे ते एका साईडला उभे राहतात. आणि ते कावराबावरे झालेले असतात आणि मग जेवणाची शेवटची पंगत पण उठून जाते. यांना कोण जेवायला पण बोलवत नाहीत. मग ते तसेच उपाशी राहतात. मग आता करायचं काय? पत्नीला काय सांगणार आपण? मग तो पत्नीला सांगतो की आता माझे भगवंत जे आहेत ते आता सध्या बिझी आहेत, तिथे तिथे खूप गर्दी असल्यामुळे आपण एक काम करूया, आपण इथे मंदिराच्या साईडला जाऊया आणि आपण उद्या सकाळी जेव्हा मंदिराचं दार उघडेल तेव्हा आपल्याला नक्कीच काहीतरी खायला मिळेल, अशी मला पूर्ण विश्वास आहे याच्यावर. आणि ते मग मंदिराच्या एका साईडला जातात. तर दक्षिणेच्या बाजूला ते जाऊन तिथे थांबतात. तर तिथे एक पाट असतो. पाट म्हणजे तिथून जगन्नाथ भगवंताची जी जो आपण प्रसाद देतो ती प्रसादाची ताटं तिथे धुतली जातात आणि तिथून जे पाणी गळत असतं. तर ते पाणी जे
तिथून आउटलेट जो असतो तिथून ते पाणी कलेक्ट करतात आणि तेच पाणी आपल्या कुटुंबांना आणि स्वतः पण खाऊन घेतात. तर बंधुमंतीच्या मनात एवढा दृढ विश्वास असतो की तो मनात बोलत असतो की मला माहित आहे की माझे हे पूर्वजन्मीचे पाप असल्यामुळे तू मला एवढा कष्ट देतोय, पण मला माहित आहे की माझं तुझ्यावर नितांत श्रद्धा आहे आणि तुझी मला मला तुझी प्राप्ती होणारच आहे. पण तू मला कितीही त्रास दे, पण माझ्या पत्नीला तू त्रास देऊ नकोस, जेणेकरून तिचा विश्वास तुझ्यावरचा उडून जाईल. असं म्हणून तो प्रसाद घेऊन झोपी जातो. झोपी जातो तर थोड्या वेळाने भगवंत तर सगळीकडे असतात, ते सगळीकडे बघत असतात की आपल्या भगवंताच्या मनात काय चाललंय. तर भगवंत प्रत्येक क्षण जाणत असतात. मग तेव्हा भगवंतांना कळतं की आपला भक्त तिथे असा उपाशी आहे. मग तो भगवंत काय करतो की आपल्या प्रसादाचं ताट कलेक्ट घेतो आणि त्याच्यात प्रसाद भंडारातला सगळा प्रसाद कलेक्ट करतो आणि जाऊन तो ब्राह्मणाचा वेश घेतो. ब्राह्मणाचा वेश घेतो आणि तिथून हाक मारतो, बंधुमंती इकडे ये. बंधुमंतीला वाटतं की आजूबाजूला कोण आहे माहित नाही, मला तर कोण इथे ओळखत नाही, म्हणून तो लक्ष देऊन दुर्लक्ष करतो. तर बोलतो की इथं नालाच्या बाजूला जो बंधुमंती आहे त्याने इथे येऊन प्रसाद कलेक्ट करावा. त्याप्रमाणे बंधुमंती जातो, तिथे प्रसाद कलेक्ट करतो आणि ब्राह्मणाला विचारतो तुम्हाला कोणी पाठवलं इकडे. तर ब्राह्मण बोलतो की हा प्रसाद भगवंतांनी दिला आहे. आणि जी भगवंताची जी थाळी असते ती एकदम रत्नखचित म्हणजे रत्नाने एकदम जळलेली असते, एकदम चकाकत असते, सोन्याची असते ती. तर बोलतो या थाळीचं काय करायचं. तर बोलतो की थाळी तिकडेच ठेवा, मी दुसऱ्या दिवशी येऊन कलेक्ट करेन. मग ते रात्री कुटुंब एकदम खूप आनंदी होते, भरपेट प्रसाद खातात आणि मग ते झोपी जातात. पण बंधुमंतीला झोप लागतच नाही, कारण त्याने प्रसाद खाल्लेला असतो. प्रसाद खाल्ल्यामुळे भगवंताचेच एकदम सत्संगाचे विचार त्याच्या मनात येत असतात आणि तो झोपताना जो ती थाळी असते ती फाटलेल्या कपड्यात आपल्या कापडामध्ये गुंडाळून ठेवून देतो. मग दुसरा दिवस उजाडतो. पंडित मंदिरात जे पूजा करणारे भटजी वगैरे येतात, सगळे ब्राह्मण येतात. ब्राह्मण येऊन बघतात तर काय की प्रसाद भंडार सगळं अस्ताव्यस्त झालेलं आहे, भगवंताची थाळी जागेवर नाहीये, थाळी कोण घेऊन गेलं. त्याच्यामुळे सगळ्यांना प्रश्न पडतो, सगळीकडे चौकशी होते, कोण थाळी कुठे गेली, भगवंताचं दार कोणी उघडलं. मग अशी हवा हळूहळू पसरत जाते. मग कळतं की तिथे कोणतरी असाच भिक्षुक झोपलेला आहे, त्याच्याकडे थाळी पण आहे. मग सगळी लोक त्याला खूप अत्याचार करतात, बोलतात तू भगवंताकडे येऊन चोरी केलीस, तुला शिक्षा होणार, हे होणार. त्याला खूप शिव्या घालतात, त्याला मार पण मिळतो. पण बंधुमंती आहे तो फक्त भगवंताचंच नामचिंतन करतो. तो बोलत असतो की भगवंत मला माहित आहे तू माझी परीक्षा घेतोयस, पण माझ्या पत्नीचा विश्वास तू अढळ अढळ राहू दे, तू विश्वास तिचा भंग करू नकोस आणि आम्हाला ह्या जातातून मुक्त कर. असं म्हणून तू देवाचं नामस्मरण करतो. भगवंत पण बघत असतात की भक्ताच्या मनात कोणते विचार येत आहेत, ते भगवंत जाणण्याचा प्रयत्न करत असतात. आणि त्यावेळीच मग तिथे कोतवाल येतो. कोतवाल येऊन बघतो की अशी अशी चोरी झाली आहे, पण चोरी तर झाली आहे, पण जो मेन गेट आहे, दरवाजा, तो तर बंदच आहे. मग जो मेन गेट उघडल्याशिवाय प्रसाद भंडारात तर कोण जाऊ शकत नाही. मग ही थाळी ह्याच्याकडे कशी आली, असं म्हणून सगळेजण एकदम प्रचंडित म्हणजे आश्चर्यचकित होतात की ही थाळी बाहेर आलीच कशी. आणि मग तेव्हा भगवंत काय करतात, तेव्हा जगन्नाथपुरीचा राजा असतो रुद्र राजा. ते रुद्र राजाच्या स्वप्नात जातात. रुद्र राजा झोपलेला असतो. तो झोपेतूनच भगवंत त्याला उठवतात, बोलतात तू इथे झोपला आहेस आणि तिथे माझ्या भक्ताला शिक्षा केली जात आहे आणि हे तुझ्या राज्यात होत असल्यामुळे तू जाऊन पहिलं सगळ्यांना माझ्या भक्ताला तिथून वाचव, आणि तसं नाही केलंस तर मी त्याची शिक्षा तुला देईन. मग रुद्र राजा एकदम घाबरतो. तो लगेच घोड्याला बोलवतो आणि घोड्यावरनं लगेच धावत धावत मंदिरात जातो. आणि मंदिर आणि जेव्हा भगवंत रुद्र राजाच्या स्वप्नात येतो तेव्हा तो सांगतो की जे लोक त्याला शिव्या देतात त्या सगळ्यांनी त्याची पूजा केली पाहिजे आणि यापुढे माझ्या मंदिराचा जो काही कारभार असेल तो कारभार फक्त बंधुमंतीच बघतील आणि त्यांच्या सहीशिवाय काहीच एकही पान इकडचं तिकडे होणार नाही. आणि जसा भगवंताचा आदेश मिळाल्यानुसार राजा धावत धावत मंदिरात जातो. मंदिरात जाऊन सगळ्यांना सांगतो की जगन्नाथ प्रभूंचा आदेश आहे की आणि जगन्नाथ प्रभूने त्याला प्रसाद दिलेला आहे, त्याच्यामुळे याचा आजपासून आपल्या देवळाचा जो मेन जो असेल कोषाध्यक्ष, तो हा बंधुमंती राहील. आणि असं म्हणून भगवंत त्याला अपलिफ्ट करतात, थोडक्यात सांगायचं झालं तर. आणि तेव्हापासून आतापर्यंत जगन्नाथपुरीच्या मंदिराचा कारभार
हे बंधुमंतीचेच पिढीतलेच लोक बघत आहेत. तर अशी ही थोडक्यात कथा आहे बंधुमंतीची शुद्ध छान भक्तात. आहे. तर आता आपण आता पुढे 13वा श्लोक जो आहे तो 20व्या श्लोकापर्यंत हेच बघणार आहोत की श्रीकृष्णाला भक्तामध्ये कुठले कुठले गुण आवडतात. तर तुम्ही तिघांनी गोष्ट खूप छान सांगितली. आता दोघांची उरली आहे. रेश्मा माताजी आणि कुमुद माताजी, तुम्ही पण सांगणार आहात ना? माताजी, माझी खूप अशी तर छोटीशी आहे, पण ती पण मी आपण नेक्स्ट टाइम पुढच्या सांगेन. खेपेला रेश्मा माताजी आणि कुमुद माताजीची नेक्स्ट टाइम ऐकूया. जी. तर आता आपण 13वा अध्याय बघूया की आता श्रीकृष्णाला नेमके भक्तामध्ये कोणकोणते गुण आवडतात. तर आता आपण जी मल्टिपल चॉईस भक्ती दिली आहे ती आपण बघितलेली आहे. फर्स्ट श्रीकृष्णाने काय सांगितलंय की तुमचं मन माझ्यामध्ये स्थिर राहू दे, किंवा थोडक्यात तुमचं मन मला द्या. आपण नाही म्हणतो. मग साधना भक्ती झाली. तुम्ही जप करा, रोज मंदिरात जा, प्रसादच ग्रहण करा, हे झालं. आपण त्यालाही म्हटलं नाही. मग कृष्ण म्हणतो माझ्यासाठी तुम्ही कर्म करा, तुम्ही तुमचा वेळ द्या, तुमचे ऍसेट्स द्या, तुम्ही तुमच्याकडे जो टॅलेंट आहे तो माझ्यासाठी वापरा. त्यालाही आपण निष्काम कर्मयोगाला नाही म्हणतोय. मग श्रीकृष्ण म्हणतात ठीक आहे, तुम्ही सकाम कर्म करा, म्हणजे तसं केल्याने तुम्ही फळाशी आसक्त होणार नाही, त्यालाही नाही म्हणतोय. मग श्रीकृष्ण आपल्याला काय म्हणतात की तुम्ही ज्ञान घ्या, तुम्ही ध्यान करा, तुम्ही फळाचा त्याग करा, याने तुमचं मन स्थिर राहील आणि स्थिर राहिल्याने मग तुम्ही माझ्यासाठी निष्काम कर्म करू शकाल, मग तुम्ही साधना भक्ती करू शकाल आणि मग तुम्ही अनन्य भक्तीची जी पायरी आहे त्याच्यावर तुम्ही चढू शकाल. आता श्रीकृष्ण आपल्याला सांगणार आहे की एका भक्तामध्ये त्याला कोणकोणते गुण आवडतात, याचा अनुवादच वाचायचा आहे 13 आणि 14. हो चालेल. हरे कृष्ण. जो जीवांचा द्वेष करीत नाही आणि सर्व जीवांचा सुहृद मित्र आहे, जो मिथ्या अहंकारापासून मुक्त असून स्वतःला स्वामी समजत नाही, जो सुखदुःखांमध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील, सदैव तृप्त, आत्मसंयमी आहे आणि आपले मन तथा बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तिमय सेवेमध्ये संलग्न झालेला आहे, तो माझा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे त्यांनी पहिलं वाक्य जे आहे, जो जीवांचा द्वेष करत नाही आणि जो सर्व जीवांचा मित्र आहे. तर आता कोण इतर जीवांचा द्वेष करत नाही? ज्यांना कृष्ण ज्ञान आहे, ज्यांना माहिती आहे की सर्व जे जीवात्मे आहेत ते कृष्णाचे अंश आहेत, आणि जर त्यांनी हे जे इतर जीवात्म्यांबद्दल जर त्यांना द्वेष वाटू लागला, तर हा द्वेष जेव्हा ते दुसऱ्या जीवात्म्यावर दाखवतील तेव्हा कृष्णाला हे पसंत पडणार नाही. बघा, आता एखादी आई असेल आणि तिचा मुलगा नर्सरीमध्ये जातोय आणि तिच्या मुलाला इतर सगळी मुलं खूप त्रास देत आहेत, तर ही जी आई आहे ही त्या इतर मुलांकडे प्रेमाने वागेल का? सांगा बरं मला. वागेल का प्रेमाने? की जाऊन एक थप्पड मारेल की खूप त्रास जर इतर मुलं तिच्या मुलाला देतायत, मारतायत, चिमटे काढतायत, एक दिवस गप्प बसेल, दुसऱ्या दिवशी जाऊन टीचर कडे कंप्लेंट करेल. टीचरनी कंप्लेंट नाही केलं तर मारेल एक धपाटा, जी मुलं तिच्या मुलाला त्रास देतात. तर एक्झॅक्टली कृष्ण आपल्या सर्वांची आई आहे. कृष्णच माता, कृष्णच पिता, आपल्या सर्वांची आई आहे. आणि समजा जर आपण त्याच्या इतर मुलांना त्रास दिला तर ते आवडेल का?
श्रीकृष्णांना ती सुद्धा त्याचीच मुलं आहेत. तर हा जो द्वेष आहे, हा द्वेष श्रीकृष्णांना अजिबात आवडत नाही. मग आपल्याला जेव्हा कृष्ण ज्ञान मिळतं, जेव्हा कृष्ण जप करतो, तेव्हा आपल्यामध्ये इतर जीवांसाठी सुद्धा प्रेम उत्पन्न होतं आणि ही द्वेष भावना आपल्यामध्ये राहत नाही. मग आता दुसरं, जो सर्व जीवांचा मित्र आहे. आता सर्व जीवांचा मित्र म्हणजे जो आता ज्याप्रमाणे आता परीक्षिताची गोष्ट सांगितली, तो कलीकडे कसा होता, कलीकडे सुद्धा परीक्षिताने करुणा दाखवली. का करुणा दाखवली? कारण त्याला माहिती, जे काही जगामध्ये आहेत, सर्व जे आपण आहोत ते कृष्णापासूनच आपला उगम झालेला आहे. प्रत्येकाचं नातं श्रीकृष्णाबरोबर आहे. आणि जेव्हा आपण श्रीकृष्णाची शुद्ध भक्त असतो, तेव्हा आपण जे लोक, ज्याप्रमाणे नित्यानंद प्रभू त्यांनी जगाई आणि मदाई यांच्यावरही कृपा केली, तर आपल्यामध्ये सुद्धा करुणा उत्पन्न होते आणि आपण सर्व जीवांचे मित्र होतो. जो मिथ्या अहंकारापासून मुक्त आहे. जेव्हा आपण म्हणतो हे माझं आहे, स्वामित्व दाखवतो, तेव्हा आपण आपल्यामध्ये मिथ्या अहंकार असतो, हे माझं आहे. पण जेव्हा आपल्याला समजतं की श्रीकृष्ण या सर्वाचा स्वामी आहे, श्रीकृष्ण प्रोप्रायटर आहे आणि किंवा श्रीकृष्ण करता आहे, मी करता नाहीये, मी जरी कुठलंही कार्य केलं तरी ते कार्य करण्यासाठी जी शक्ती आहे, जी बुद्धी आहे, माझी जी इंद्रिय आहे, त्या इंद्रियांना सुद्धा शक्ती कृष्ण देत आहे, मी करता नाहीये. जेव्हा आपल्याला समजतं, तेव्हा आपण या मिथ्या अहंकारापासून आपली सुटका होते. मग त्याच्यानंतर जो सुख दुःखामध्ये समभाव राखतो. म्हणजे जेव्हा एखाद्या भक्ताला हे समजतं की जे तो कुठलंही कर्म करतोय किंवा कर्म करताना तो प्रयत्न करतोय, तर त्याला समजतं की फक्त प्रयत्न हे माझ्या हातात आहे, जे मला फळ मिळणारे ते कृष्णाच्या हातात आहे. तेव्हा तो काय करतो, त्याला जे काय मिळतंय ते कृष्णाची इच्छा म्हणून ते स्वीकारतो. ज्याला जे काय फळ मिळणार आहे ही कृष्णाचीच इच्छा आहे. आणि जेव्हा तो समजतो की फक्त प्रयत्न माझ्या हातात आहे, फळ माझ्या हातात नाही, तेव्हा त्याचं मन कसं राहतं, न्यूट्रल इन हॅपीनेस अँड डिस्ट्रेस. म्हणजे एकदम त्याचं मन न्यूट्रल राहतं आणि तो अटॅच होत नाही. म्हणजे दुःखात असतानाही तो शोक करत नाही, आनंदात सुखात असतानाही हर्ष करत नाही. तर ही भक्ताची एक क्वालिटी आहे. मग त्याच्यानंतर पुढची दिलेली आहे, तो सदैव क्षमाशील असतो, सदैव तृप्त असतो, आत्मसंयमी असतो. आता ही क्षमाशीलता परत 16व्या अध्यायात आलेली आहे, तेव्हा मी तुम्हाला या गुणाबद्दलची गोष्ट सांगेन. परत तो कसा असतो, नेहमी तृप्त असतो, संतोषी असतो, समाधानी असतो. आणि हे जे समाधान आहे हे तुम्हाला कधी मिळतं, जेव्हा तुम्ही भौतिकाची आसक्ती सोडता. जोपर्यंत तुम्हाला भौतिकाची आसक्ती आहे तोपर्यंत तुम्ही म्हणाल मला आयफोनच पाहिजे, मला हा कम्प्युटर पाहिजे, मला असाच लॅपटॉप पाहिजे, किंवा मी असेच ब्रँडेड शूज घालते, मला हीच गाडी हवी आहे. तर जेव्हा आपण आपल्या गरजा
हळूहळू कमी करतो. आणि दुसरीकडे जेव्हा आपण कृष्णाशी कनेक्ट व्हायला लागतो आणि तिकडच्या ज्या गरजा आहेत त्या वाढवतो आपण. मला कथा ऐकायची आहे, मला आज भागवतम वाचायचंय, मला भगवद्गीता वाचायची आहे, या गरजा वाढवतो आणि भौतिक गरजा कमी करतो. तेव्हा आपल्या मनामध्ये समाधान येतं. जे भक्त येतात ते कधीच जे इंद्रिय तृप्तीचे जे विषय आहेत त्यांच्याकडे ते कधीच आनंद वस्तू म्हणून ती बघत नाही. तर अशा तऱ्हेने आपण नेहमी समाधानी राहतो. तर एक तुम्हाला ती सनातन गोस्वामीची गोष्ट माहिती आहे की नाही? त्यांच्याकडे तो पारसमणी होता. नाही माहिती. नाही माहिती. बरं. हा एक वृंदावनात सनातन गोस्वामी राहत होते आणि त्यांनी ते खरं म्हटलं तर बंगालमध्ये बंगालचे जेव्हा जे राजे होते तेव्हा एक मुस्लिम राजा होता. त्यांच्या दरबारात हे एक मोठे मंत्री होते. चैतन्य महाप्रभूंच्या आदेशावर ते सगळं तिकडे आपलं घरदार, सगळे पैसे वगैरे सगळं सोडून ते वृंदावनात आले आणि चैतन्य महाप्रभूच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी दीक्षा घेतली आणि चैतन्य महाप्रभूंच्या मार्गदर्शनाखाली आता ते वृंदावनात राहू लागले आणि खूप अगदी संतुष्ट होते, शांत, समाधानी असे होते. तर एक तिकडेच वृंदावनात एक माणूस राहत होता आणि तो खूप गरीब होता आणि गरीब असल्यामुळे घरी पण एकसारखी भांडणं व्हायची आणि त्याची बायको जी आहे ती नेहमी या संन्यासाला बघायची. हा सनातन गोस्वामी खूप शांत, समाधानी, काय आहे त्याच्याकडे, काहीतरी नक्कीच असलं पाहिजे म्हणून ती इतर गावकऱ्यांना विचारते. तर काही गावकरी म्हणतात की आम्हाला असं वाटतं त्याच्याकडे पारसमणी आहे. तर ती बायको त्याच्या नवऱ्याला सांगते की तुम्ही या संन्यासाकडे जा, त्याच्याकडे टचस्टोन आहे पारसमणी, तो घेऊन तुम्ही या. मग तो नवरा त्या सनातन गोस्वामींच्या कुटीरामध्ये जातो आणि सांगतो की तुमच्याकडे पारसमणी आहे का, तुम्ही मला द्या, कारण मी खूप खूप गरीब आहे. मग सनातन गोस्वामी म्हणतात बरं, माझं जे कुटीर आहे त्याच्या पाठीमागे कचरा पडलेला आहे, त्या कचऱ्यावर हा पारसमणी मी टाकलेला आहे आणि तू घे तो पारसमणी आणि या पारसमणीनी तू कशालाही हात लावलास, अगदी दगडालाही हात लावलास तरी दगडाचं सोनं होईल, सुवर्ण होईल. आणि मग तो घेतो पारसमणी आणि लवकरच हे खूप श्रीमंत होता, मोठ्या बंगल्यात वगैरे राहायला लागतात. आणि मग एक दिवस बायकांचा स्वभाव असतो ना, किती धन दिलं, सोनं दिलं, संपत्ती असेल तरीही त्यांना संतोष नसतो आणि काहीतरी पाहिजे असतं. मग ती बाई एक दिवस तिच्या नवऱ्याला म्हणते की तुम्ही जेव्हा त्यांच्या कुटीरात गेला होता तेव्हा या संन्यासानी तुम्हाला सांगितलं की जा पारसमणी पाठीमागे मी कचरा टाकलेला आहे त्याच्यावर तो मी ठेवलाय किंवा फेकलेला होता कचऱ्यामध्ये. तर मग त्यांच्याकडे पारसमणीपेक्षा सुद्धा एक मौल्यवान मणी असेल, तो मणी तुम्ही घेऊन या. मग हा नवरा म्हणतो की आता मी का जाऊ, आता आपल्याकडे अगोदर आपण गरीब होतो, आपल्याकडे पैसे नव्हते, आता तुझ्याकडे सर्व काही आहे, आता परत मला संन्यासाकडे का जायला सांगतेस. तर ती बायको म्हणते नाही, तुम्ही जा आणि त्याच्याकडे जी सर्वात मौल्यवान गोष्ट आहे ती घेऊन तुम्ही या.
बघा आपली मेंटॅलिटी कशी असते, इनफ इज नेव्हर इनफ, तुम्हाला आणि जास्त हवं असतं. मग नवरा बायकोला समजवायचा प्रयत्न करतो पण असफल होतो आणि ती बायको खूप रागावते, हट्ट करते, भांडते, म्हणून हा परत संन्यासाकडे जातो आणि तो संन्यासाला सनातन गोस्वामींना म्हणतो की मी तुमच्याकडे आलो होतो, आठवतं का? सनातन गोस्वामी म्हणतात हो, आणि तुला पारसमणी मिळाला, आता तू माझ्याकडे कशाला आलास? तर नवरा आहे तो म्हणतो की तुमच्याकडे अशी कुठली मौल्यवान गोष्ट आहे की ज्या कारणासाठी तुम्ही हा पारसमणी कचऱ्यामध्ये फेकला, ती मौल्यवान गोष्ट मला हवी आहे. मग सनातन गोस्वामी म्हणतात तुला खरंच हवी आहे का? मग मात्र आता तू जा आणि हा जो पारसमणी आहे हा परत कचऱ्यामध्ये फेकून ये, मी तुला सर्वात मौल्यवान गोष्ट देईन. आणि मग नवरा जो आहे, तो माणूस जो आहे, तो पारसमणी फेकतो कचऱ्यामध्ये आणि मग ते त्याला जपमाळ देतात आणि हरे कृष्ण महामंत्राचा जप देतात आणि सांगतात की हा जो हरे कृष्ण महामंत्र आहे हा आध्यात्मिक जगातला मंत्र आहे आणि यानी तुझी कुठलीही इच्छा असेल ही पूर्ण होईल आणि खऱ्या अर्थाने हरे कृष्ण महामंत्र जो आहे हा पारसमणी आहे, हा टचस्टोन आहे. तर अशा तऱ्हेने जो भक्त असतो तो कसा असतो? सदैव संतोषी असतो, तृप्त असतो, त्याला कुठलीही भौतिक गोष्ट नको असते. आता पुढे आपण बघूया. पुढचं आहे सदैव तृप्त, नंतर आत्मसंयमी आपले मन व बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे. आता इकडे सुषमा माताजीने ती गोष्ट सांगितली ना, ज्या गोपी होत्या त्या कशा होत्या? त्यांचं मन कृष्णामध्ये सदैव स्थिर होतं. ते कृष्णाला पूर्ण शरण गेल्या होत्या आणि त्यांच्याकडे राहून 6 महिने राहून भक्ती कशी करायची हे उद्धव शिकला. तर अशा तऱ्हेने हे जे गुण आहेत भक्तामध्ये हे कृष्णाला अत्यंत प्रिय आहेत. आता आपण 15 बघूया, 12.15. हे सगळे गुण आहेत. बरं, याच्यामधलं आपण थोडस वाचूया. हो माताजी. हे जे श्रीमद भागवतात 4-5 लाईन आहे, हो हो वाचू तिथून. 10.14.8. तो श्लोक नका वाचू, डायरेक्ट वाचा. जेव्हा भक्तावर दुःख किंवा संकट ओढवते तेव्हा हरे कृष्ण. भक्तावर दुःख किंवा संकट ओढावते तेव्हा त्याला वाटते की ही दुःखे किंवा संकटे म्हणजे भगवंतांची आपल्यावरची कृपाच आहे. त्याची भावना अशी असते, मी पूर्वजन्मीच्या दुष्कृत्यांचा आभारी आहे. माझ्या पूर्वजन्मातील दुष्कृत्यांचा परिणाम म्हणून मी जे दुःख भोगत आहे त्यापेक्षा पुष्कळच अधिक दुःख मी भोगावयास पाहिजे. परंतु मी जितक्या शिक्षेस पात्र आहे तितकी शिक्षा मला भगवत कृपेमुळे मिळत नाही. भगवंतांच्या कृपेने मला अल्पशीच शिक्षा भोगावी लागत आहे. म्हणून भक्त संकटामध्ये देखील सदैव शांत, स्वस्थ आणि धीर असतो. भक्त शत्रूसहित प्रत्येकाशीच सदैव दयेने वागतो. निर्मम म्हणजे भक्त शारीरिक दुःखांना आणि कष्टांना अधिक महत्व देत नाही, कारण आपण म्हणजे भौतिक शरीर नाही याची त्याला पूर्ण जाणीव असते. त्याच्या ठायी देहात्मबुद्धी नसते, म्हणून तो मिथ्या अहंकारापासून मुक्त असतो आणि सुखदुःखांकडे समदृष्टीने पाहतो. तो सहनशील असतो आणि भगवत कृपेने जे काही प्राप्त होते त्यातच संतुष्ट असतो. यापेक्षा अधिक काही प्राप्त करण्यासाठी महत्प्रयास करीत नसल्यामुळे तो सदैव आनंदी असतो. तो परिपूर्ण योगी असतो, कारण आध्यात्मिक गुरूंकडून प्राप्त झालेल्या आदेशाचे पालन करण्यात तो दृढ असतो
आणि त्याची इंद्रिये संयमित असल्यामुळे तो निश्चयी असतो. वादविवादामुळे तो डळमळून जात नाही, कारण भक्ती करण्याच्या त्याच्या दृढ निश्चयापासून त्याला कोणीही परावृत्त करू शकत नाही. तो पूर्णपणे जाणतो की श्रीकृष्ण हेच आदिपुरुष आहेत, म्हणून त्यांना कोणीही विचलित करू शकत नाही. या सर्व गुणांमुळे तो आपले मन आणि बुद्धी पूर्णपणे भगवंतावर स्थिर करू शकतो. भक्तिमय सेवेचा असा हा आदर्श निश्चितच दुर्मिळ आहे. भक्त भक्तिमय सेवेच्या विधी नियमांचे पालन करून भक्तीच्या आदर्श अवस्थेप्रत उन्नत होतो आणि भगवंत यापुढे सांगतात की असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे आणि त्याच्या परिपूर्ण कृष्ण भावना भावित क्रियांमध्ये मी सदैव प्रसन्न असतो. हरे कृष्ण. आता 12.15 बघूया. तर अशा तऱ्हेने भक्त विचार करतो की माझ्या पूर्व कर्मामुळे हे वाईट दिवस माझ्यावर आलेले आहेत, पण श्री कृष्णाच्या कृपामुळे जितकी शिक्षा किंवा दंड मला व्हायला पाहिजे होता तेवढा झाला नाही. 12.15 कुमुद माताजी. हरे कृष्णा. यस्मान्नो द्विजते लोकाः लोकान्नो द्विजते च यः हर्षमर्षभयोद्वेगः मुक्तो यः स च मे प्रियः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही आणि जो इतर कोणामुळे उद्विग्न होत नाही, जो हर्ष आणि दुःख, भय आणि चिंता यामध्ये समभाव राखतो, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. आता ही गोष्ट माहिती असेल ना तुम्हाला 6व्या स्कंदातील, म्हणजे मी परत सांगत नाही, माहिती असेल ना तुम्हाला. हो हो माहिती आहे. ती चित्रकेतूची आहे ना हा, माताजी? चित्रकेतूची. तर अशा तऱ्हेने जर इतरांनी भक्ताला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर तरीही तो भक्त उद्विग्न होत नाही. भगवंताच्या कृपेने तो साधनेमुळे इतका प्रगत झालेला असतो की असा जो त्रास होतो त्याचा परिणाम त्याच्यावर अजिबात दिसत नाही. आता इकडे जो चित्रकेतू असतो तो बघत आहे की पार्वती माता ही शंकरांच्या मांडीवर बसलेली आहे आणि सगळे जण जे शंकर हे परम वैष्णव आहेत आणि ते कृष्ण कथा सांगत आहेत आणि सगळे जण ऐकत आहेत आणि हे सगळी जी ही सभा जमलेली आहे आणि कथा चालू आहेत हे बघून चित्रकेतूला आनंद होऊन तो स्मित करतो. पण पार्वतीला काय वाटतं की मी शंकराच्या मांडीवर बसल्यामुळे तो हसत आहे किंवा स्मित करून माझा अपमान करत आहे आणि पार्वती त्याला शाप देते, पण तरीही त्याला त्याच्यावर काही इफेक्ट होत नाही. तितक्याच आनंदाने तो भक्त, जो कृष्णाचा भक्त आहे, तो शाप स्वीकारू शकतो तितक्याच आनंदाने, कारण त्याला माहितीये की एका वैष्णवीने तो शाप दिलेला आहे, तर तो शाप आनंदाने स्वीकारतो. अशा परिस्थितीमुळे भक्त विचलित होत नाही आणि स्थिर असतो तो. आता आणि एक उदाहरण भागवतम मध्ये म्हणजे प्रल्हाद महाराज, त्यांचं आयुष्य म्हणजे एव्हरीडे ट्रायल. कोण ना कोण हिरण्यकश्यपू कट रचवत असे की प्रल्हादला कसं मारायचं. मग हे होत असे, ती काय म्हणतात तसं ऑपरेशन, ते हे होत असे, आज आपण असं करायचं तसं करायचं, आणि इतकं झाल्यानंतर सुद्धा प्रल्हादचा जीव दर खेपेला वाचत असे. तरी देखील प्रल्हाद त्याच्या वडिलांकडे त्यांनी राग दाखवला का? नाही, त्यांनी अजिबात राग दाखवला नाही. तर अशा प्रमाणे जो भक्त असतो तो इतरांकडून जरी त्याला त्रास झाला तरी तो त्याचं मन न्यूट्रल राहतं. तो म्हणत नाही की हा त्रास देणारा माझा शत्रू आहे.
16 कुमुद माताजी. हरे कृष्णा. एक सेकंड. अनपेक्षा शुचिर्दक्षा उदासीनो गतव्यतः सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्त समे प्रियः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जो माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियांवर अवलंबून नसतो, जो शुद्ध, कुशल, चिंतारहित, दुःखमुक्त आणि कोणतेही फळ प्राप्त करण्यासाठी महत्प्रयास करत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. तर आपण आपण कसे असतो, आपल्या दैनंदिन क्रियांवर इतके डिपेंडेंट असतो. आज जर कामाची बाई नाही आली आपल्याकडे, तर आपण काय म्हणतो, आता जाऊ दे, मी जप नाही करत, आता ही नाही आली, आपण तिच्यावर सुद्धा राग काढतो, आपलाही जप होत नाही. तर आपण जी जप करतो, आपण एक्सटर्नल फॅक्टर्सवर खूप डिपेंडंट असतो. पण जो भक्त असतो त्याचं तसं नसतं. तो इतका दृढनिश्चयी असतो की जरी हे एक्सटर्नल फॅक्टर्स कडून त्याला डिस्टर्बन्स असेल तरी त्याचा जप खूप छान होतो. तर यात हे जरासं तात्पर्य छोटसच आहे, वाचायचंय. एखाद्याने भक्ताला एखाद्या भक्ताला धन दान दिले जाऊ शकते, परंतु ते मिळवण्याकरता त्याने मुळीच धडपड करू नये. भगवंतांच्या कृपेने जर आपोआपच भक्ताला धनप्राप्ती झाली तर त्यामुळे तो हुरळून जात नाही. स्वाभाविकच भक्त दिवसातून निदान 2 वेळा तरी स्नान करतो आणि आपली साधना करण्यासाठी प्रातःकाळी लवकर उठतो. याप्रमाणे साहजिकच तो अंतर्बाह्य पवित्र असतो. जीवनातील सर्व कर्माचे सार माहीत असल्याने भक्त नेहमी दक्ष असतो आणि वैदिक शास्त्रांवर त्याचा दृढ विश्वास असतो. भक्त कोणत्याही एका विशिष्ट पक्षाची बाजू घेत नसल्यामुळे तो चिंतामुक्त असतो. तो सर्व उपाधीपासून मुक्त असल्याने कधीच दुःखी होत नाही. शरीर हीच एक उपाधी आहे हे जाणून शारीरिक दुःखांपासून तो मुक्त असतो. शुद्ध भक्त भक्तिमय सेवेस प्रतिकूल असणाऱ्या कोणत्याही गोष्टीचा स्वीकार करीत नाही. उदाहरणार्थ, प्रचंड भवनांच्या बांधकामासाठी पुष्कळ शक्ती लागते आणि असे बांधकाम भक्तीमध्ये प्रगती करण्यास लाभदायक ठरत नसल्याचा तो त्याचा अंगीकार करीत नाही. भगवंतांसाठी तो मंदिर बांधू शकेल आणि त्यासाठी सर्व प्रकारचे कष्टही करील, परंतु स्वतःसाठी एखादे मोठे घर बांधणार नाही. म्हणजे हरे कृष्ण. भक्त कसा असतो इकडे थोडक्यात त्यांनी सांगितले. 17 कुमुद माताजी. हरे कृष्णा. यो न हृष्यति न द्वेष्टि न शोचति न कांक्षति शुभाशुभ परित्यागी भक्तिमान्य समे प्रियः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जो हर्षितही होत नाही किंवा दुःखही करीत नाही, शोकही करीत नाही किंवा आकांक्षाही करीत नाही आणि ज्याने शुभाशुभ गोष्टींचा त्याग केला आहे असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. इकडे त्यांनी प्रल्हाद महाराजांचं उदाहरण दिलेलं आहे की त्याच्यावर हिरण्यकश्यपूनी प्रल्हाद महाराजांचा जीव घ्यायला त्यांनी खूप प्रयत्न केले, पण तरीही प्रल्हाद महाराज कसे होते, ते शारीरिक स्तरावर नव्हते, ते आत्मिक स्तरावर होते आणि त्याच्यामुळे ते स्थिर राहू शकले. त्यांना या सर्व गोष्टींचा त्रास झाला नाही. आता तुम्हाला ही गोष्ट माहितीये का, श्रीवास ठाकूरांची? मी सांगितले का तुम्हाला त्यांच्या मुलाची गोष्ट? चैतन्य महाप्रभू आणि श्रीवास ठाकूर त्यांच्या घरी आधी सांगितली होती. मृत्यू 7व्या झालेला किंवा त्या 8व्या मुलाचा अध्यायात सांगितली होती ना? हो. तर हा जो श्लोक आहे ना, हा पूर्णपणे जर तुम्ही ते झालेलं की त्यांचा मुलगा गेला होता, पण तिकडे त्यांनी त्यांच्या बायकोला सांगितलं की तू रडायचं नाही,
आणि मग ते जेव्हा परत कीर्तन करायला आले आणि चैतन्य महाप्रभूंनी म्हटलं की आज नामाची चव माझ्या तोंडात का येत नाहीये, काय झालं. ते जेव्हा त्याच्या घरी आतल्या खोलीत जातात आणि बघतात की यांचा मुलगा गेलेला आहे आणि इकडे श्रीवास ठाकूर म्हणतात यात अशुभ काय झालेलं आहे. उलट कीर्तन करत असताना एका बाजूला हा गतप्राण झाला, याच्यासारखी दुसरी चांगली गोष्ट नाही. तर असं की जो माणूस जाणतो की जे हे भौतिक सुख आणि जे दुःख आहे यात वास्तविक शोक आणि आनंद करण्यासारखं काही नाहीये. तर त्याचं मन जे असतं ते मन कृष्ण चिंतनात सदैव असल्यामुळे भौतिक ज्या परिस्थिती आहे वाईट किंवा चांगल्या त्याचा असर त्याच्यावर होत नाही. आणि भौतिकाचा असर ज्याच्यावर होत नाही असा जो जीवात्मा आहे तो कृष्णाला खूप आवडतो, कारण तो सदैव कृष्ण चिंतनात असतो. म्हणून भौतिक परिस्थितींमध्ये जे बदल होतात त्याचा असर त्याच्यावर कधीच पडत नाही. अनुवाद. हरे कृष्ण. जो मनुष्य शत्रू आणि मित्र यांच्या ठिकाणी समान असतो, जो मानापमान शीत उष्ण सुख दुःख स्तुती निंदा यामध्ये समभाव राखतो, जो कुसंगापासून नेहमी मुक्त असतो, सदैव शांत आणि जे मिळेल त्यात संतुष्ट असतो, जो निवासस्थानाविषयी विशेष काळजी करत नाही, ज्ञानामध्ये स्थित आहे आणि भक्तिमय सेवेमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय असतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे आपल्याला सांगितलेलं आहे की ज्याचा समभाव असतो, जो स्तुती निंदा मान अपमान याच्यामध्ये न्यूट्रल असतो, म्हणजे त्याचा इफेक्ट होत नाही, असा जो भक्त असतो हा कृष्णाला अत्यंत प्रिय असतो. म्हणजे थोडक्यात कृष्णाचा भक्त कसा असतो, अत्यंत सहनशील असतो. तो कृष्णा व्यतिरिक्त इतर काहीच बोलत नाही. आणि असा जो माणूस आहे तो फक्त कृष्णाबद्दलच बोलतो, इतर भौतिक गोष्टींबद्दल बोलत नाही, त्याला मौनी म्हटले जाते. मौन म्हणजे मुळीच बोलू नये असे नाही, तर मौन म्हणजे निरर्थक काही बोलू नये किंवा फक्त कृष्ण आणि कृष्णाच्या लीला, कृष्णाचं सुंदर रूप याच्याबद्दलच जेव्हा आपण बोलतो त्याला आपण मौनी म्हणू शकतो. केवळ आवश्यक कधी कधी भौतिकाबद्दल बोलावंच लागतं, पण ते केवढं बोलावं, आवश्यक ते पुरतच बोलावं. आणि भक्तासाठी आवश्यक बोलणे म्हणजे एकच गोष्ट आहे की भगवत कथा, श्रीकृष्णाची लीला, श्रीकृष्णाचं सुंदर रूप याची स्तुती करणे म्हणजेच हे जे आवश्यक बोलणे झाले. भक्त हा सर्वच परिस्थितीमध्ये सुखी असतो. त्याला तुम्ही जेवायला दिलं आणि सांगितलं की हे प्रसाद आहे, मग कितीही थोडं जरी असेल तरी त्याच्यात तो आनंदी असतो. बघा, जे आता सुद्धा तुम्हाला तुमच्यामध्ये बदल जाणवले असतील, तुम्हाला वाटतं का की आपण बाहेर जाऊन हॉटेलमध्ये खावं, की समजा जर तुम्हाला कृष्ण प्रसाद असेल तर तो जास्त आवडेल. म्हणजे काय, आता तुम्ही कुठे झुकताय सांगा बरं मला. हो, नाही वाटत बाहेर खावंसं. म्हणजे नाही वाटत ना नाही बाहेर वाटत. खा. हा, तर कारण खूप
वृत्ती बदलल्यात म्हणे. हो, त्या इच्छा, आता भौतिक इच्छा आहेत ना, त्या हळूहळू कमी झालेल्या आहेत. म्हणजे ते आता आपलं जे सॅटिस्फॅक्शन आहे किंवा आपला जो आनंद आहे तो आपण कृष्णामध्ये शोधतोय. बाहेर इंद्रियांचे विषय आहे त्याच्यामध्ये आपण आनंद शोधत नाहीये. आता यातले थोडस वाचायचंय. हो माताजी. शेवटून 5 लाईन्स ते हराव भक्तस्य कुतो महद्गुणाः. हा, त्याच्या पुढचं वाचू का? हा, त्याच्या हा, पुढचं. चालेल. हरे कृष्ण. अर्थात जो भक्त नाही त्याच्याकडे सद्गुण असूच शकत नाहीत. भक्त म्हणून ओळखले जाण्याची ज्याची इच्छा आहे त्याने सद्गुण विकसित केलेच पाहिजेत. अर्थात हे सद्गुण प्राप्त करण्यासाठी त्याने विशिष्ट बाह्य प्रयास करणे आवश्यक नाही. तो कृष्ण भावनेमध्ये आणि भक्तिमय सेवेमध्ये संलग्न झाल्याने त्याच्या अंगी असे गुण आपोआपच विकसित होतात. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला, आपण जेव्हा भक्ती करू लागतो, नाम घेऊ लागतो, चॅन्टिंग करतो, तेव्हा हे गुण आपल्यामध्ये आपोआपच येतात. आपल्याला वेगळा काही प्रयास करावा लागत नाही. आता शेवटचा श्लोक आहे. नाईन्टीन आणि 20, सॉरी 19 झाला, आता 20. अनुवाद. हरे कृष्ण. जे या अविनाशी भक्ती मार्गाचे अनुसरण करतात आणि मला परम लक्ष्य मानून श्रद्धेने पूर्णतः संलग्न होतात ते मला अत्याधिक प्रिय आहेत. हरे कृष्ण. म्हणजे इकडे श्रीकृष्णाने सांगितलंय की जे भक्तीने, प्रेमाने माझी सेवा करतात आणि श्रद्धेने सेवा करतात, हे मला अत्यंत प्रिय आहेत. आता आपण याचा पूर्ण अनुवाद वाचूया, छोटा आहे. हो, चालेल. हरे कृष्ण. या अध्यायातील मय्यावेश्य मने ये माम म्हणजे माझ्यावर मन स्थिर करून या दुसऱ्या श्लोकापासून ते ये तू धर्मामृतम इदम शाश्वत कार्यांचा धर्म या शेवटच्या श्लोकापर्यंत भगवान श्रीकृष्णाने भगवत प्राप्तीच्या दिव्य सेवा विधींचे वर्णन केले आहे. असे विधी भगवंतांना प्रिय आहेत आणि जो मनुष्य या विधींमध्ये संलग्न होतो त्याचा भगवंत स्वीकार करतात. अर्जुनाने प्रश्न विचारला होता की निर्विशेष ब्रह्माच्या मार्गामध्ये संलग्न झालेला आणि भगवंतांच्या प्रत्यक्ष सेवेमध्ये संलग्न झालेला या दोहोंमध्ये श्रेष्ठ कोण? भगवंत याचे इतके स्पष्ट उत्तर देतात की आध्यात्मिक साक्षात्कारासाठी भगवंतांची भक्तिमय सेवा हा सर्वोत्तम विधी आहे. यात मुळीच संदेह नाही. दुसऱ्या शब्दात या अध्यायात निश्चित केले आहे की सत्संगाद्वारे मनुष्याच्या ठायी शुद्ध भक्तीविषयी आसक्ती निर्माण होते आणि त्यायोगे तो आध्यात्मिक गुरूंचा स्वीकार करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली श्रद्धा, आसक्ती तथा भक्तिभावाने श्रवण, कीर्तन तथा भक्तिमय सेवेच्या विधी नियमांचे पालन करण्यास प्रारंभ करतो. याप्रमाणे तो भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये संलग्न होतो. हाच मार्ग या अध्यायामध्ये सांगण्यात आला आहे. म्हणून भगवत प्राप्तीकरिता केवळ भक्तिमय सेवा हाच एकमेव आध्यात्मिक साक्षात्काराचा मार्ग आहे, यात मुळीच संशय नाही. मनुष्याने आत्मसाक्षात्कार करून घेण्यासाठी समर्पित होण्याच्या स्तरापर्यंतच परम सत्याच्या निराकार स्वरूपाचे या अध्यायात अनुमोदन केले आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर मनुष्याला जोपर्यंत शुद्ध भक्तांची संगत लाभत नाही तोपर्यंत निर्विशेष ब्रह्म लाभदायक ठरू शकते. निर्विशेष ब्रह्माची प्राप्ती करण्याकरता मनुष्य फलाशाविरहित कर्म करतो आणि चेतनत्व तथा पदार्थाचे आकलन होण्याकरिता ज्ञानाचे अनुशीलन आणि ध्यान करतो. जोपर्यंत मनुष्याला शुद्ध भक्ताचा संग लाभत नाही तोपर्यंतच हे आवश्यक आहे. सुदैवाने मनुष्यामध्ये कृष्ण भावनेत संलग्न होण्याची इच्छा विकसित झाली तर त्याला आध्यात्मिक साक्षात्कारामधील क्रमिक पद्धतीचे अवलंब करण्याची आवश्यकता नाही.
भगवद्गीतेतील मधल्या 6 अध्यायांमध्ये वर्णन केल्याप्रमाणे भक्तिमय सेवा ही अधिक अनुकूल आहे. मनुष्याने प्राणधारणे करता भौतिक वस्तूंची चिंता करण्याची आवश्यकता नाही, कारण भगवत कृपेने सर्व गोष्टी आपोआपच घडून येतात. अशा रीतीने भगवद्गीतेच्या भक्तियोग नामक 12व्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. आता इकडे दोन गोष्टी महत्वाच्या श्रील प्रभुपादांनी सांगितल्या. एक म्हणजे साधू संघ किंवा श्रीकृष्णाचे शुद्ध भक्त आहे त्यांचा संघ, आणि दुसरं म्हणजे आध्यात्मिक गुरुचं मार्गदर्शन. या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत आणि त्या जर आपण पाळल्या तर मग आपण आपली उन्नती करू शकतो. तर शुद्ध भक्तांचा संघ म्हणजे आता तुम्हाला शुद्ध भक्तांचा संघ कसा प्राप्त होईल? तुम्ही श्रील प्रभुपादांची जेव्हा गीता वाचता तेव्हा तुम्ही शुद्ध भक्ताशी संग करता, तुमचं आपोआप शुद्ध भक्ताबरोबर असोसिएशन होतं. जेव्हा तुम्ही त्यांनी जे लिहिलेलं आहे ते पाळता तेव्हा आपोआप, किंवा श्रीकृष्णाने भगवद्गीतेत जे लिहिलंय त्याचं आचरण करायला लागता, तेव्हा तुम्ही मार्गदर्शनाखाली आहात, कृष्णाच्या श्रील प्रभुपादांच्या मार्गदर्शनाखाली आहात. तर या खूप दोन महत्वाच्या गोष्टी आहेत, असोसिएशन ऑफ प्युअर डिव्होटीज आणि हे आध्यात्मिक गुरु जे परंपरामध्ये आहेत त्यांचं मार्गदर्शन. तर आता तुम्हाला हा आपला झालेला आहे अध्याय. तुम्हाला काही प्रश्न आहेत का? माताजी, मला एक गोष्ट विचारायची होती. ते आता आपण शेवटच्या ह्याचं तात्पर्य वाचलं श्लोकाचं, त्याच्यामध्ये लिहिलंय एक शेवटून दुसरी तिसरी लाईन आहे, सुदैवाने मनुष्यामध्ये कृष्ण भावनेत संलग्न होण्याची इच्छा विकसित झाली तर त्याला आध्यात्मिक साक्षात्कारातील क्रमिक पद्धतीचे अवलंब करण्याची आवश्यकता नाही. तर जे स्पॉन्टेनियस त्याला लव्ह म्हणजे स्पॉन्टेनियस काय नैसर्गिक आकर्षण, नैसर्गिक कृष्ण प्रेम, हे स्पॉन्टेनियस लव्ह ऑफ कृष्णा जर त्याच्यामध्ये झालं तर हे जे सकाम कर्मयोग, निष्काम कर्मयोग, साधना भक्ती हे करण्याची त्याला आवश्यकता नाहीये. अच्छा, म्हणजे त्या मल्टिपल स्टेजेस मधून जाण्याची तो आवश्यकता डायरेक्ट अनन्य भक्तीवर तो हे होतो, म्हणजे जिथे आहे तिथून त्याचं डायरेक्ट प्रोग्रेस अनन्य भक्तीपर्यंत होऊ शकतो. पण इकडे म्हणून त्यांनी पहिला शब्द सुदैवाने हा वापरलेला आहे. म्हणजे कदाचित त्याचा पास्ट जे आहे, पास्ट म्हणजे गेली कर्म, तिकडे कुठेतरी स्ट्रॉंग कनेक्शन त्याचं असलं पाहिजे. जशी ही स्टोरी तुम्हाला माहिती आहे ना बिल्वमंगल ठाकूरची? हो हो, सर्वांना माहिती आहे का? नाही माताजी, थोडक्यात सांगाल का? बरं, सांगते. म्हणजे या लाईनीचा अर्थ तुम्हाला चांगला समजेल. हे बिल्वमंगल ठाकूर हे खूप मोठे गोस्वामी होते. आता हे बिल्वमंगल ठाकूर त्यांच्या गत जन्मामध्ये खूप मोठे कृष्ण भक्त होते आणि ते भागवत सप्ताह ऑर्गनाइज करायचे. आणि भागवत सप्ताह त्यांनी त्याचं प्रयोजन केलं की पूर्ण अन्नदान होत असे आणि आरती प्रसाद देऊन खाऊन पिऊन लोकांना घरी पाठवायचे. तर एक दिवस काय झालं, त्यांना भागवत सप्ताहाचं नियोजन करायचं होतं, पण त्यांच्याकडे तितके फंड्स नव्हते, पैसे नव्हते, म्हणून ते चालत चालत चालले होते आणि त्यांना एक स्मशानभूमीकडे ते आले आणि तिकडे त्यांना खूप गर्दी दिसली आणि खूप चांगले कपडे घातलेले अगदी श्रीमंत लोक तिकडे होते. तर त्यांना वाटलं कोण आहे इकडे, म्हणून ते जवळ गेले बघायला. तर तिकडे त्यांना एक शव दिसला एका स्त्रीचा आणि त्या शवावर सुंदर दागिने घातले होते आणि याला वाटलं
म्हणजे हे जे बिल्वमंगल ठाकूर त्यांचा अगोदरचा जन्म होता तो, त्यांना वाटलं की या शवाला एवढ्या दागिन्यांनी वगैरे का नटवलंय आणि त्याला काय उपयोग आहे या दागिन्याचा, त्यापेक्षा काय करीन मी हे दागिने घेऊन जाईन, हे विकीन, मला तर काहीतरी फायदा होईल, मला पैसे मिळतील आणि मी भागवत सप्ताह मी करू शकेन. म्हणून ते गेले, ते तिकडे त्यांनी विचारपूस केली ही स्त्री कोण आहे, ही माणसं कोण आहे. मग त्यांना कोणीतरी सांगितलं की ही राजकुमारी आहे आणि बोट करून त्यांनी दाखवली की हा राजा आणि ही राणी आहे. आणि ते अंतिम संस्कार झाल्यानंतर राजा आणि राणी यांना दुःख आवरेना आणि ते उभं राहू शकले नाही तिकडे अग्नी दिल्यानंतर, म्हणून ते सगळे परत आपल्या राजवाड्यात आले. आता इकडे बिल्वमंगल ठाकूरांनी संधी साधली, ते शवाजवळ दागिने काढायला गेले. दागिने काढणार तितक्यात त्यांना त्या एका स्त्रीचा आवाज ऐकू आला आणि त्या स्त्रीने सांगितलं की मी राजकुमारी आहे आणि तुला जर पैसे हवे असतील तुला भागवत सप्ताहासाठी तर तू माझ्या घरी जा, राजवाड्यात जा, मी अमक्या ठिकाणी माझा जो ज्वेलरी बॉक्स आहे तो ठेवलेला आहे, त्यातले सगळे दागिने तू घेऊन जा, माझे वडील नक्कीच तुला देतील आणि माझं नाव सांग. मग तो बिल्वमंगल ठाकूरांनी त्या आदेशाप्रमाणे तो राजवाड्यात गेला, घडलेली गोष्ट सांगितली. मग राजाने सांगितलं ठीक आहे, आणि या बिल्वमंगल ठाकूरांनी सांगितलं की तो डबा कुठे आहे जिकडे दागिने ठेवलेले आहेत, दागिन्याची पेटी, आणि बरोबर तिकडे तो सापडला आणि राजाने त्याला सगळे दागिने दिले. त्यांनी विकले, पैसे घेतले, सगळं काही त्याला हवं होतं ते आणलं, पण तरी त्याला थोडे पैसे कमी पडले म्हणून तो परत तिकडे गेला. आता तिकडे काय होतं, सगळी अग्नी दिल्यानंतर ते शवाच्या जवळ थोडे दागिने होते, ते पडले होते खाली. तर आता मात्र त्यांनी विचार न करता ते सगळे दागिने घेतले आणि जसा तो जायला लागला तसा तो परत आवाज आला की तुला परत पुढचा जन्म घ्यावा लागेल आणि पुढच्या जन्मामध्ये तू कॅरेक्टरलेस असशील, तर तुला पुढचा जन्म घ्यावा लागेल. असं म्हटल्यानंतर त्यांनी लक्ष नाही दिलं, तेही दागिने घेतले, ते विकले, त्यांनी पैसे घेतले, पण सगळे पैसे कुठेतरी तो कृष्णाच्या सेवेसाठी त्यांनी ते लावले होते. आता इकडे हा त्याचा जन्म झाला, तो म्हातारा झाल्यानंतर त्यांनी जेव्हा प्राणत्याग केले तेव्हा त्याला पुढचा जन्म मिळाला. आता या जन्मामध्ये हा बिल्वमंगल ठाकूर भावभक्ती स्तरावर पोचला होता आणि आता जेव्हा तो हे दुसरा जन्म मिळाला तो एका श्रीमंत कुटुंबामध्ये त्याला मिळाला आणि त्याला एक त्याच्यामधली वाईट गोष्ट होती की तो स्त्री गमन करत होता, तर वेश्यांकडे जात होता. तर ती एक वेश्या होती, तिचं नाव चिंतामणी होतं, तर तिच्याकडे तो नेहमी जात असे. तर एक दिवस याचे वडील गेले होते आणि त्यांचं जे फायनल राईट्स असतात ते जे भटजी करत होते, अंतिम संस्कार, त्याला वेळ लागत होता आणि हा खूप चिडला बिल्वमंगल ठाकूर की किती वेळ झाला, मी किती तास झाले तुमचे मंत्र उच्चारण काही संपतच नाही, लवकर संपवा, मला घाई आहे, मला जायचं आहे एकीकडे. त्याला ते चिंतामणीकडे जायचं होतं. तर हे
कार्य संपता संपताच खूप अंधारलं, खूप आकाश दाटून आलं, खूप सर्वत्र अंधार पसरला आणि जोरात पाऊस वादळ चालू झालं. आणि या पावसात देखील हा बिल्वमंगल ठाकूर नदी ओलांडून दुसऱ्या जी चिंतामणी ज्या गावात राहत होती तिकडे गेला. त्यावेळेला तिकडे होडीवालाही नव्हता, खूप लाटा उसळत होत्या, तरी त्याला त्यांनी नदीमध्ये उडी मारली आणि एक शव त्यांनी पकडला आणि त्या शवाच्या आधाराने तो दुसऱ्या किनाऱ्यावर गेला. तिकडे सुद्धा अंधार होता, तिकडे जोरात पाऊस पडत होता, वादळ होतं आणि तो गेला चिंतामणीच्या घरी आणि एवढा आवाज, पाऊस, वादळ त्यांनी हाक मारून सुद्धा चिंतामणीला ऐकू नाही आली. तर चिंतामणी पहिल्या मजल्यावर राहत होती. तर त्यांनी बघितलं की एक त्याला दोरी लटकताना दिसली. तर त्या दोरीला पकडून तो गेला आणि खिडकी उघडून आतमध्ये गेला चिंतामणीकडे. आणि चिंतामणी म्हणाली, तुम्ही एवढ्या रात्री कसे आलात? तर त्यांनी सांगितलं आणि तिने खिडकीत बघितलं तर खिडकीत तिला साप दिसला. ती म्हणाली, सापाला पकडून एवढं तुम्ही माझ्यासाठी इकडे आलात, एवढे अडथळ्यांना पार करून तुम्ही आलात माझ्याकडे. तर जर असंच तुम्ही श्रीकृष्णासाठी जर केलं तर मात्र तुम्हाला श्रीकृष्ण प्रेम मिळेल आणि तुमचं जीवन सफल होईल असं तिने म्हटलं. आणि या बिल्वमंगल ठाकूरांनी अगदी अबाउट टर्न केली आणि त्यांना आपली चूक जी आहे ती लक्षात आली आणि ते परत गेले, वृंदावनाच्या दिशेने गेले. आता जात असताना तिकडे त्यांना एका ब्राह्मणाची बाई दिसली. खूप सुंदर होती दिसायला आणि छान आंबाडा घातला होता, वेणी होती आणि ते परत ती जी त्यांची पूर्वीचा जो गुण होता स्त्रीगमन करायचा तो परत कुठेतरी वर आला आणि ते त्या बाईच्या पाठी चालू लागले. आणि त्या बाईलाही समजलं कुठला तरी माणूस आपल्या पाठी येतो. ती पटकन घरी गेली आणि आतल्या खोलीत गेली. बाहेर व्हरांड्यामध्ये तिचे पती बसले होते आणि बिल्वमंगल ठाकूर या पतींकडे गेले आणि म्हणाले, आत्ता ज्या बाई आत गेल्या त्यांना बोलवाल का? माझं एक काम आहे त्यांच्याकडे. तर त्या पतीनी सांगितलं की कोणीतरी माणूस तुला भेटायला आलाय आणि ती बाहेर आली आणि तिने सांगितलं त्यांना की काय हवंय तुम्हाला? मग यांनी सांगितलं, तुमच्या आंबाड्यामधला जो आकडा आहे तो मला हवाय. मग तिने आकडा दिला. त्यांनी तो आकडा घेतला आणि आपल्या डोळ्यात घालून आपले डोळे फोडले की जी इंद्रिय मला कृष्णाकडे जायला देत नाहीये आणि बाधा होऊन माझ्या जीवनात जी आलेली आहे ही बाधा मला काढून टाकायची आहे. आणि मग ते वृंदावनात गेले, वृंदावनात कृष्ण भक्ती केली आणि तिकडे त्यांनी असं सांगितलं की कृष्ण रोज त्यांची सेवा करायला येत असे, त्यांना दूध घेऊन रोज येत असे, त्यांची गाणी ऐकण्यासाठी स्वतः श्री कृष्ण तिकडे येऊन बसत असे आणि त्यांची गाणी ऐकत असे. तर आता इकडे बिल्वमंगल ठाकूर सुदैवाने मनुष्यामध्ये कृष्ण भावने संलग्न होण्याची इच्छा विकसित झाली. तर आता हे कोण होते? हे भावभक्ती स्तरापर्यंत पोहोचले होते. आता जे त्यांचं कृष्णाप्रती जे स्पॉन्टेनियस लव्ह आहे ते एकदम जागृत झाला. आता त्यांना क्रमाक्रमातून साधना भक्ती कर, निष्काम कर्म कर, सकाम कर्म कर, या काही स्टेप्स, या पायऱ्या त्यांच्यासाठी नव्हत्या. आता अर्थ समजला का? हो समजला. पण म्हणजे आपल्याला माताजी हे याच्यापैकी साधना सगळं भक्ती. थोडं थोडं ट्राय केलं पाहिजे. सगळं हो ना? आपल्याला साधना हा. भक्ती जे हा. काय आपल्याला, मी तुम्हाला 11.55 मध्ये सांगितलं ना की आपल्याला काय काय करता येतं
जी हो. काही कर्म आपल्याला कृष्णासाठी करता येतील ती करायची. तुम्ही धन असेल ते दान करायचं थोडं, तेही नसेल तर तुम्ही मंदिरात जाऊन थोडी सेवा करू शकता. तेही शक्य नसेल, तुम्हाला बागकामेची आवड असते, मग कृष्णासाठी तुळस वाढवा, फुलं वाढवा आणि ती तुम्ही मंदिरात जाऊन रेग्युलर बेसिसवर द्या. हम्म. म्हणजे हा. हे अनेक कर्म सांगितलेली आहेत. तर आपल्याला साधना भक्ती आणि श्रीला प्रभुपादांनी जे लिहिलंय ते करायचं, मगच आपल्यामध्ये ते हे जे कृष्ण प्रेम आहे हे जागृत होईल. माताजी 6 वाजत आले. बरं, मग आपण एंड करूया का आता? हो चालेल. हरे कृष्ण माताजी. हा बोला. माताजी मला ना ते स्क्रीन शेअरचं काम असतं ना, त्याच्यामुळे मला नाही जमलं सांगायला. तर मी ऑडिओ करून पाठवू का स्टोरीच्या नाही, त्या? पुढच्या खेपेला सांगा ना. चालेल ना? हो चालेल. सॉरी माताजी, ऍक्च्युली सॉरी माताजी. बरं, असून दे. आता कुमुद माताजी श्लोक म्हणा. हरे कृष्णा. येस. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. सर्वजण माझ्या बरोबर करा. हरे कृष्णा हरे